ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमो ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्त हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे हरे। हरि बोल हरे कृष्णा। सो आपण अध्यायाला सुरुवात हरे करूया। कृष्ण. खूप स्वागत आहे तुमचं या अध्ययन वर्गामध्ये। 17वा अध्यायाला सुरुवात करतोय आपण। 16 अध्याय आपले पूर्ण झालेले आहेत। हा ज्ञानाचा टप्पा आहे। ज्ञान योगाच्या टप्प्यावरती आपण आहोत, जिथे आपण 16व्या अध्यायात बघितलं की 13व्या अध्यायापासून या ज्ञान योगाला सुरुवात झालेली आहे, जिथे भगवंताने क्षेत्रज्ञ याविषयी सांगितले आणि त्यानंतर आपण प्रत्येक गुणत्रय मग काय आहे, त्रिगुण काय आहेत जे आपल्याला बद्ध करतायत आणि मग या त्रिगुणांविषयी आपण जाणलेलं आहे। जो गुणत्रय विभाग योग, त्याच्यानंतर पुरुषोत्तम गुणातीत जायचंय, कारण या गुणांच्याही पलीकडे जायचं आहे ते पुरुषोत्तम भगवान आहेत आणि ज्यांच्याविषयी पूर्ण सांगितलेलं आहे, जे या सगळ्याच्या पार आहेत आणि म्हणूनच त्यांच्यावरती या कुठल्याही त्रिगुणांचा प्रभाव नाहीये। सो आणि मग त्यानंतर भगवंतानी दैवासुर संपदे विभाग, की दैव आणि आसुरी जे प्रवृत्त्या आहेत, मग दैवी गुणांबद्दल भगवंताने आधीही सांगितलेलं आहे, जिथे सात्विकता राजसिकता तामसिकता आपण बघितलेली आहे आणि त्यामध्येच भगवंतांनी काही त्या गुणांविषयी सांगितलं आहे। पण तिथेही सुरुवात करताना भगवंत 16व्या अध्यायातही सांगतायत की दैवी गुण, मग हे सगळे गुण आहेत जे दैवी आहेत, जे आपण आधीही ऐकलंय की जे स्थिताधीर मुनी, त्या दुसऱ्या अध्यायात आपण बघितलं की एक बॅलन्स्ड म्हणजे कशा प्रकारे सुखात पुरळून जात नाहीये, दुःखामध्ये होरपळत नाहीये, प्रत्येक गोष्टीमध्ये पूर्णपणे समतोल राखलेला आहे, अशी ही जी व्यक्ती आहे। आणि मग ज्ञान काय आहे, जसं भगवंतांनी 13व्या अध्यायात सांगितलं, हे सगळं ज्ञान आहे आणि याच्या व्यतिरिक्त जे काही आहे ते अज्ञान आहे। मग ते ज्ञानाचा भाग सुद्धा भगवंतांनी याच मुद्द्यांमधून सांगितलेला आहे, म्हणजे याच आधारे सांगितलेला आहे। तर त्याप्रमाणे आपण या दैवी आणि आसुरी गुणांना बघितलं। 7व्या अध्यायात भगवंतांनी सांगितलं की 4 प्रकारच्या व्यक्ती मला शरण जाऊ शकतात, पण 4 प्रकारच्या व्यक्ती कधीच शरण जाऊ शकत नाही। कोणत्या? तर आसुरी आणि जे आपण बघितले की ते नराधम आहेत, मूर्ख आहेत, आसुरी आहेत, राक्षस प्रवृत्तीचे आहेत। तर त्या सगळ्यांना आपण बघितलं की जे भगवंतांना कधीच शरण जाऊ शकत नाहीत, कारण ते त्या नरक योनीमध्येच असतात आणि त्याच प्रकारे त्यांच्या त्या योनींमधून आणि तिथेच ते कुठेतरी ती जी आसुरी प्रवृत्ती असते ती पुन्हा पुन्हा त्यांना त्या नरक याच्यामध्ये ढकलत असते। आणि त्यामुळे जोपर्यंत म्हणतो ना की जसं ते जन्म तितके म्हणजे कर्माने सगळं आहे, तर त्याच्यामुळे जितके जन्म त्या नरक योनीमध्ये आहेत तिथे निश्चितच खाली खाली आणि त्या खालच्या नरक योनीमध्ये जन्म मिळत जातो। तर हे कुठेतरी सगळं कर्मांनीच बदलायचं आहे, म्हणून तर हा मनुष्य जन्म इतका दुर्मिळ मिळालेला आहे। आणि म्हणून या मनुष्य जन्माचं की कलियुगामध्ये सगळं वाईट आहे, सगळं छल कपट भांडणं आहेत आणि सगळ्या या कपटाने भरलेलं आहे कधी। पण एकच चांगला गुण आहे की जिथे भगवंतांचं नामस्मरण करण्याचा एकच मार्ग आणि यज्ञ सांगितलेला आहे, म्हणून हरेर नम केवलम कलौ नास्ति एव नास्ति एव गतीर, कलौ नास्ति एव नास्ति एव गतीर अन्यथा, कारण इतर कुठलाही मार्ग नाही की म्हणूनच नामस्मरण हा कलियुगाचा यज्ञ आहे। तर अशा या दैवासुर संपद विभाग योगानंतर भगवंत श्रद्धेला कशा प्रकारे, मग ही श्रद्धा जी आहे, तर भक्तीचा पहिला टप्पा श्रद्धा आहे, श्रद्धा पुढे साधुसंग भजन क्रिया, म्हणून म्हणजे त्या श्रद्धेचा भाग हा अत्यंत महत्वाचा आहे, कारण भगवंतांवर श्रद्धा विश्वास असणं तरच पुढे आपण पुढच्या पायऱ्यांवर जाऊ शकतो। आणि म्हणूनच हा श्रद्धा त्रय विभाग की ही श्रद्धा कशा प्रकारे विभागली गेलेली आहे, मग कशा प्रकारची श्रद्धा आहे, सात्विक श्रद्धा, राजसिक श्रद्धा, तामसिक श्रद्धा, आणि म्हणूनच मग तिथे ही श्रद्धा कशा अनुरूप दाखवली आहे, तर मग कशा प्रकारचं दान तप आणि यज्ञ करावे,
मग हे सात्विकतेमध्ये कसे करावे, राजसिकतेमध्ये कसे आणि तामसिकतेमध्ये या 3 प्रकारे ते विभागले गेलेले आहे. अशा प्रकारे भगवंतांनी याचं ज्ञान अर्जुनाला दिलेलं आहे. मग अर्जुन विचारतोय, पुन्हा प्रश्न संपत नाहीयेत अर्जुनाचे, आणि त्यामुळेच हे ज्ञान आपल्यापर्यंत असंच पोहोचत राहते. तर पहिला श्लोक मी म्हणते, मग अर्थ वाचा. अर्जुन उवाच श्रद्धात्रय विभाग, श्रद्धेचे 3 प्रकार. अर्जुन उवाच ये शास्त्रविधिमुत्सृज्य यजन्ते श्रद्धयान्विताः तेषां निष्ठा तु का कृष्ण सत्वमाहो रजस्तमः. हरे कृष्णा. विमल माताजी वाचणार. हरे कृष्ण माताजी. योजना माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुनाने वाचते पृच्छा माताजी. केली. हा हा, ठीक आहे, वाचा वाचा. पुढचा वाचा वाचा माताजी. माताजी. वाचा पुढचा तुम्ही वाचा माताजी. विमल माताजी. योजना माताजी हो वाचा. हो हो. हो. अर्जुनाने पृच्छा केली, हे कृष्ण, जे शास्त्रविधींचे पालन न करता स्वतःच्या धारणेनुसार पूजन करतात त्यांची काय अवस्था असते? ते सत्वगुणी, रजोगुणी की तमोगुणी असतात? हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग अर्जुनाने इथे विचारले, आणि याच आपल्याला 16व्या श्लोकामध्ये सुद्धा आपण जर शेवटचा श्लोक बघितला तर तिथेही आपल्याला या श्रद्धेचा भाग सांगितलेला आहे भगवंताने. तस्मात् शास्त्र प्रमाणे कार्याकारे वस्तुतो ज्ञात्वा शास्त्र विधानोक्तम कर्म कर्तुर विहारहसी. आणि म्हणून मनुष्याने शास्त्रविधींद्वारे कार्य आणि अकार्य यांच्यामधील भेद जाणला पाहिजे. अशी विधिविधाने जाणून मनुष्याने कर्म करावे, जेणेकरून त्याची क्रमशः उन्नती होईल. आणि म्हणून मग इथे अर्जुन हा प्रश्न विचार की जर ते शास्त्राला अनुसरून नाही केलं तर म्हणूनच मग शास्त्रविधीचे पालन न करता स्वतःच्या धारणेनुसार जर हे पूजन केलं तर त्याची काय अवस्था होते आणि काय प्रकारचे काय त्यांना काय परिणाम भोगायला लागतात. मग इथे भगवंत सांगतायत की 4थ्या अध्यायाच्या 39व्या श्लोकाचं म्हटलेलं आहे, ज्याचा संदर्भ आपण नक्की घेऊयात. येस. श्रद्धावान लभते ज्ञानम तत्परः संशय संयते ज्ञानम लब्ध्वा पराम शांतीम चिरेणाधि सॉरी ज्ञानम लब्ध्वा पराम शांतीम चिरेणाधिगच्छति. म्हणजे बघा, जो श्रद्धावान मनुष्य दिव्य ज्ञानाची प्राप्ती करण्यासाठी समर्पित आहे आणि ज्याने आपली इंद्रिये संयमित केलेली आहेत, तो केली आहे, तो असे ज्ञान प्राप्त करण्यास पात्र आहे. आणि असे ज्ञान प्राप्त झाल्यावर त्याला परम आध्यात्मिक शांती लवकरच प्राप्त होते. श्रद्धावान लभते सूर्य. आणि म्हणूनच इथे श्रद्धावान मनुष्य की म्हणून भक्तीचा पहिला टप्पा हा श्रद्धा का आहे, कारण ती श्रद्धा महत्वाची आहे. जे काही श्रद्धेने आणि जे निष्ठेने केलं जातं ते महत्वाचं आहे. आणि म्हणूनच विशिष्ट प्रकारच्या उपासनेवर श्रद्धा असलेला मनुष्य क्रमशः ज्ञानाच्या स्तराप्रत उन्नत होतो आणि शांती समृद्धीच्या परमसिद्धीला प्राप्त होतो. जो शास्त्रविधीचे अनुसरण करीत नाही, म्हणून त्या आधीचा जो श्लोक म्हटला की त्याला आसुर म्हटलं जातंय, आणि जो श्रद्धेने शास्त्रविधींचे पालन करतो त्याला देवता म्हटलं जाते. म्हणून दैव आणि आसुर. कारण आपण जसं म्हटलं की तामसिक गुण, का तामसिक गुण का असतो, कारण जिथे नो पार्किंग लिहिलंय तिथेच गाडी पार्क करायची. कारण आपण मी म्हणेन तीच पूर्व दिशा, कारण त्या नियमांच्या विरुद्ध जायचं असाच तो स्वभाव असतो. आणि म्हणून मग ते श्रद्धेचं पालन न करता की जे काही आम्हाला करायचं आहे आमच्या मनाने, की मी म्हणेन ते पूर्व दिशा, मला ज्या पद्धतीने करायचंय ती पद्धत अवलंबून मी ती गोष्ट करणार. मग त्याला कुठल्याही सोयीने कुठल्या तरी मार्गाने काहीतरी कुठेतरी काहीतरी महत्व दिलं जातं किंवा वडेवर, म्हणजे दोज आर कॉन्कॉक्शन्स आणि ते स्वतःचे सगळे विचार असतात. तर म्हणूनच जर श्रद्धावान मनुष्य शास्त्रांमध्ये उल्लेख नसलेल्या नियमांचे पालन करीत असेल तर त्याची कोणती स्थिती जाणावी या अर्जुनाच्या शंकेचं निरूपण श्रीकृष्णांना इथं करावयाचं आहे. म्हणजे कशा प्रकारे, तर जे लोक शास्त्रविधीचे अनुसरण करत नाहीत पण ज्यांची कशावर तरी श्रद्धा आहे आणि जे देवदेवता आणि मनुष्याची पूजा करतात त्यांना आपल्या प्रयत्नात यश प्राप्ती होते काय,
हे सर्व प्रश्न अर्जुन श्रीकृष्णांपुढे मांडत आहे. म्हणजे शेवटी मग कुठे कुठेतरी इथे फक्त काय होतं ते फलोन्मुख, म्हणजे तुम्ही फक्त ती फ्रुटिटिव्ह ऍक्टिव्हिटी आहे, म्हणजे ते सकाम कर्म आहे, तिथे कुठेतरी कर्माच्या फळांची उपभोग घ्यायचा आहे. आणि म्हणून मग अर्जुनाच्या प्रश्नाला उत्तर देताना भगवंत सांगतायत, श्री भगवान वाच त्रिविधा भवती श्रद्धा देहिनां सा स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेति ताम शृणु. हरे कृष्णा. मीनल माताजी. विमल माताजींचा काहीतरी नेटवर्क इश्यू असतो मला वाटतं. मीनल माताजी, हरे कृष्णा, अनम्यूट होऊ शकता. ठीक आहे, योजना माताजी वाचू शकता तुम्ही, वाचा. हो हो. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, देहधारी आत्म्याने प्राप्त केलेल्या प्राकृतिक गुणांनुसार मनुष्याची श्रद्धा सात्विकी, राजसी आणि तामसी हा, अशा 3 प्रकारची असू शकते. याविषयी आता माझ्याकडून ऐक. हरे कृष्ण. पुढचा श्लोक वाचा माताजी तुम्ही, मला मीनल पटकन म्यूट माताजी. काढताच येत नव्हतं. नाही ठीक आहे, हरकत नाही, पुढचं वाचा आता मी तुम्ही, बघ. हरकत नाही, नो प्रॉब्लेम माताजी. सो इथे भगवंत सांगताना सांगतायत म्हणजे कशा प्रकारची श्रद्धा. मग जेव्हा अर्जुनाने विचारलेला प्रश्न आहे की हा? शास्त्राला अनुसरून जर त्यांनी त्या गोष्टी हो. नाही केल्या तर त्यांचं काय होतं. मग डोळा अशा लागला होता माझा त्याचा. अशा प्रकारे त्या पिशवीत म्हणतात तुझे. अशा प्रकारे भगवंत सांगतायत की जे शास्त्र विधींना आणि म्हणूनच देहधारी आत्म्याने प्राप्त केलेल्या प्राकृतिक गुणांनुसार, ज्या प्राकृतिक गुणांना आपण बघतो आहोत की सत्व, रज आणि तम या 3 गुणांच्या आधारे मनुष्य या श्रद्धेचं वर्णन भगवंतांनी इथे सांगितलंय की जो मनुष्य सात्विक आहे, राजसिक आहे आणि तामसिक आहे त्याची श्रद्धा सुद्धा त्याच नुसार असते. 1 सेकंद द्या मला फक्त. आणि म्हणूनच इथे 3 प्रकारच्या श्रद्धांनी भगवंतांनी सांगितलंय, 3 प्रकारच्या श्रद्धा, की सात्विक मनुष्याची सात्विक श्रद्धा, राजसिक मनुष्याची राजसिक आणि तामसिक मनुष्याची तामसिक, की त्याप्रमाणे म्हणजे त्यांच्या गुणांनुसार त्यांची ती श्रद्धा आणि त्याचं वर्णन भगवंतांनी इथे केलेलं आहे. आणि म्हणून भगवंत इथे सांगतायत आपल्याला, जीवांचा प्राकृतिक गुणांशी असणारा संघ अनादी काळापासून चालत आलेला आहे. जीव हा प्रकृतीच्या संपर्कात असल्यामुळे त्याला विविध प्राकृतिक गुणांशी असलेल्या संघानुसार त्याला विविध प्रकारचे स्वभाव प्राप्त होतात. कारण जसं आपण म्हटलं की भौतिक प्रकृतीत आल्यावर की तो पाण्याचा थेंब ट्रान्सपरंट असतो, पण भौतिक प्रकृतीत तो बद्ध होतोय कशाने, तर या त्रिगुणांनी. आणि तथापि मनुष्याने जर प्रमाणित आध्यात्मिक गुरुचा संग केला आणि शास्त्र विधींनुसार आचरण केले तर त्याचा स्वभाव बदलणे शक्य होते. निश्चितच म्हणून आपण म्हणतोय की सात्विक, राजसिक आणि तामसिक मध्ये कशी आपण रस्सीखेच बघितली की सात्विकता ही राजसिकतेपेक्षा जास्त असू शकते, म्हणजे तिथे आपण त्या गुणांना बदलू शकतो. आणि आपण ठरवलं तर तामसिकतेपासून सात्विकतेमध्ये मनुष्य येऊ शकतो, सात्विक गुणात उन्नत होऊ शकतो. हळूहळू तो तमो गुणापासून सात्विक गुणात अथवा रजोगुणापासून सात्विक गुणात उन्नत होऊ शकतो. निष्कर्ष हाच आहे की एखाद्या विशिष्ट गुणातील अंधश्रद्धा मनुष्याला सिद्धावस्थेप्रत उन्नत करायला सहाय्यक होत नाही, अंधश्रद्धा होत नाही. म्हणून मनुष्याने प्रमाणित आध्यात्मिक गुरुच्या संगतीत दक्षतेने आणि चातुर्याने सर्व गोष्टींचा विचार केला पाहिजे. अशा रीतीने मनुष्य उच्चतर गुणात स्थित होऊ शकतो आणि मग त्याला निश्चितच कुठेतरी स्टेप बाय स्टेप, हो कोणीतरी आता ठीक आहे कोणी आपण म्हणतो ना ज्या पापी लोकांना, जसं मृगारीचं उदाहरण घेतलं की ज्यांनी नारद मुनींनी ज्यांना जेव्हा भगवंतांविषयी पूर्ण ज्ञान दिलं
आणि सांगितलं तू हे वाईट मार्ग सोडून दे, कारण तो तिथे जिवंत प्राण्यांना मारून आणि ते सुद्धा अर्धवट मारून अर्धमेलं करून तो त्यांच्यापासून स्वतःची उपजीविका करत होता. पण अशाही मृगारींचा मृगारी ऋषी झाला, कारण तिथे कुठेतरी इतकी म्हणजे ती ती वृत्तीच अशी काहीतरी भयंकर होती. पण जेव्हा त्याला उत्तम आध्यात्मिक गुरूंनी मार्ग दाखवलेला आहे, तेव्हा निश्चितच त्याच्यामध्ये ती परिवर्तन झालेलं आहे आणि त्याचं सात्विकतेमध्ये पूर्णपणे म्हणजे तो अजूनही त्याही गुणांच्या पलीकडे जाण्यासाठी निश्चित तयार झालेले आहेत. त्यांचे मृगारींचे मृगारी ऋषी की इतकं की तो मुंग्यांना सुद्धा खाली पायाखाली जाऊ देत नाही, की नारद मुनी आल्यावर चादर पसरतात ते त्याच्यावरती की नाही त्या मुंग्यांवर पाय पडू नये. म्हणजे इतकी काळजी घ्यायला आणि इतका बदल मनुष्यामध्ये होऊ शकतो हे आवश्यक आहे जाणून. श्लोक क्रमांक 3. सत्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवति भारत, श्रद्धामयोऽयं पुरुषो यो यच्छ्रद्धः स एव सः. हरे कृष्णा. वाचू का? विमल माता, मीनल हा, माता. वाचू का? हा वाचा. हरे कृष्ण. हे भारता, विविध प्राकृतिक गुणांच्या अंतर्गत मनुष्याच्या जीवनास अनुरूप अशी विशिष्ट प्रकारची श्रद्धा त्याला प्राप्त होते. जीवाने प्राप्त केलेल्या गुणांनुसार तो विशिष्ट प्रकारच्या श्रद्धेने युक्त असल्याचे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं आजच्या श्लोकामध्ये आहे की प्रत्येकाला त्या त्या गुणांनुसार ती श्रद्धा प्राप्त होते. जो गुण त्यांनी प्राप्त केलेला आहे त्या गुणांविषयीच त्याला ती श्रद्धा प्राप्त होते. आणि म्हणूनच परिणामतः प्राप्त होणारी श्रद्धा, अस्तित्व म्हणजे जीवन हे केवळ भौतिकच असते. मनुष्याला जरी काही धारणा जीवनाविषयी कल्पना असल्या तरी मूळतः तो निर्गुण अर्थात त्रिगुणातीत असतो. म्हणून भगवंतांशी आपला संबंध पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी मनुष्याला प्राप्त भौतिक विकारांमधून मुक्त झाले पाहिजे. भगवत धामात परत जाण्याचा कृष्ण भावना हाच निर्भय मार्ग आहे. जर मनुष्य कृष्ण भावनेत स्थित झाला तर त्या मार्गाद्वारे त्याची मोक्ष प्राप्ती सुनिश्चित होते. जर त्याने आत्मसाक्षात्काराच्या या मार्गाचा स्वीकार केला नाही तर तो निश्चितच त्रिगुणांद्वारे प्रभावित होईल. मग या त्रिगुणांद्वारे प्रभावित होईल म्हणजे काय, तर आयदर सात्विक, राजसिक किंवा तामसिक. जर मनुष्याचे गुणांच्या संपर्कात असणाऱ्या हृदयाच्या स्थितीनुसार मनुष्याची श्रद्धा दृढ होते. आणि जर मनुष्याचे अंतःकरण सत्वगुणी असेल तर त्याची श्रद्धाही सत्वगुणी असते हे जाणले पाहिजे. जर त्याचे अंतःकरण रजोगुणी असेल तर त्याची श्रद्धाही रजोगुणी असते. आणि जर त्याचे अंतःकरण तमोगुणी असेल तर त्याची श्रद्धाही तमोगुणानेच प्रदूषित झालेली असते. अशा रीतीने जगामध्ये आपल्याला विविध प्रकारची श्रद्धा आढळते आणि या विविध प्रकारच्या श्रद्धेनुसार विविध प्रकारचे धर्मही आढळतात. वास्तविक धर्माची श्रद्धा ही विशिष्ट स्वस्तामध्ये सत्वामध्ये स्थित असते, परंतु आपले हृदय कलुषित असल्यामुळे आपल्याला निरनिळ्या प्रकारची धर्मतत्व आढळतात. ते मनुष्याने निर्माण केले. कारण कारण त्याची दृष्टी त्याप्रमाणे झाली आणि म्हणूनच याप्रमाणे विविध प्रकारच्या श्रद्धेनुसार विविध प्रकारच्या उपासना आहेत. कारण त्या प्रकारचे धर्म मग कोणीतरी काहीतरी सांगून किंवा त्याच्याविषयी जास्तीत जास्त मग त्याला इतका कुठेतरी काय म्हणतात ना त्याला जास्तीत जास्त म्हणजे त्या विचारांना मग ते विचार खरोखरच पडताळून बघण्यासारखे ते उत्तम आध्यात्मिक गुरूंनी दिलेले आहेत का नाही हे न पडताळून बघताही त्या विचारांना कुठेतरी एक प्रवाह मिळतो आणि मग ती धारणा तशी होते. मग त्यानुसार उपासना, त्यानुसार त्या गोष्टी फॉलो केल्या जातात. आणि म्हणूनच आपण इथे म्हणतोय की ह्या 3 गुणांमध्ये पण मनुष्य कसा आहे, मनुष्य मूळ आध्यात्मिक आहे. म्हणूनच आपण जे म्हणतो आहोत की स्पिरिच्युअल म्हणजे आपण ट्रू, आपण स्वतः ऍब्सोल्यूट म्हणजे आपण म्हणतो ना की ज्या सत्याला आपण शोधायचा प्रयत्न करतो ते आपल्यामध्येच असतं आणि आपण मूळतः आध्यात्मिक आहोत. म्हणून जे 13व्या अध्यायात दिलं की आत्म म्हणजे आत्मा हा आध्यात्मिक आहे. हो, मूळ आध्यात्मिक आहे कारण त्याच्यामध्ये भगवंतांचा अंश आहे. कारण ममई वांशो जीवलोके जीवभूत सनातन, हे सनातन आपल्याला भगवंतांमुळे मिळालं कारण आपण भगवंतांचे अंश. आणि म्हणूनच इथे जाणलं पाहिजे आहे की त्यानुसार आपल्याला आपण फक्त विसरलोय ते सगळं, निर्गुण आपण आहोत आणि आपण त्या अक्षर म्हणजे त्रिगुणातीत भगवंतांसारखे जे म्हटलं ना गुणातीत, ती आपण या त्रिगुणांच्याही पलीकडे असणारं आपलं नेचर आहे. आपली क्वालिटी आपण भगवंतांसारखी आहे पण कुठेतरी आपण सगळं प्रदूषित करून टाकलेलं आहे. कशामुळे, तर या भौतिकतेमध्ये येऊन आणि या त्रिगुणांच्या प्रभावाखाली बद्ध झालेला आहे आत्मा. कशाने, तर त्या कर्माने बद्ध झालेला आहे. यजन्ते सात्विका देवान यक्षराक्षांसी राजसः प्रेतान गुणगणाश्चान्ये यजन्ते तामसा जनाः. येस मेवल माताजी वाचा. तुमचं हरे नेटवर्क कृष्णा. आहे का? हरे हा कृष्ण. माताजी. हरकत नाही. सात्विक मनुष्य देवताचे पूजन करतात.
राजसिक मनुष्य राक्षसांचे पूजन करतात आणि तामसिक मनुष्य भूत प्रेतांचे पूजन करतात. तात्पर्य वाचायचं माताजी. नाही, पूर्ण नको, मी चर्चा करते माताजी. थँक्यू. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हा हा. तर इथे काही आपल्याला संदर्भ दिलेले आहेत की जे सत्वगुणी असतात ते सामान्यतः देवतांची उपासना करतात. देवतांमध्ये ब्रह्मदेव, शंकर, इंद्र, चंद्र, सूर्यदेव इत्यादींचा समावेश होतो. अनेक देवदेवता आहेत. सत्वगुणी मनुष्य विशिष्ट देवतेची विशिष्ट हेतू प्रित्यर्थ उपासना करतात. त्याचप्रमाणे बघा, म्हणजे की देवी देवतांची पूजा करून म्हणून सात्विकता कुठेतरी स्वर्गलोक मिळतो, कारण पुण्य करतायत. सकाम कर्मही इथे नाही म्हणता येणार, कारण ती रजोगुणामध्ये अपेक्षा असते. पण इथे सात्विकता दिसतीये, पण पुन्हा कुठेतरी बद्धता आहे. त्या सात्विकतेलाही बद्ध केलं जात आहे आणि म्हणूनच मग कुठेतरी त्या स्वर्गलोकाची प्राप्ती होते. पुन्हा मग ते पुण्य क्षीण झालं की पुन्हा या मृत्यू लोकामध्येच जन्म मिळतो. आणि मग इथे रजोगुणी लोक जे आहेत ते राक्षसांची उपासना करतात. आमच्या लक्षात आले आहे की दुसऱ्या जागतिक महायुद्धाच्या वेळी कलकत्त्यामधील एक मनुष्य हिटलरची पूजा करीत होता, कारण युद्धामुळे काळा बाजार करून त्याने पुष्कळ धन कमाविले होते. त्याचप्रमाणे रजोगुणी बघा, कुणाला काय वाटेल, म्हणजे कोण आता या कोविडचं सुद्धा बघा की कोविड आल्यामुळे लॉकडाऊन मध्ये अरे लोकांनी स्वतःची जे लोक इथे म्हणजे मरणप्राय यातना भोगतायत किंवा हाकनाक मरतायत, पण जिथे ज्यांना उपभोग घ्यायचा आहे, म्हणजे आपण बघितलं फार्मास्युटिकल किंवा आता हे सगळे जे आजूबाजूचे ग्रॉसरीज आणि याच्यामध्ये या लोकांनी कमवून घेतलं ऑनलाईन आणि ह्या ह्याच्यामध्ये, किंवा वाटेल तसं लोकांना मिळत नाही या नावाखाली वाटेल तसं म्हणजे पुष्कळ धन कमवून घेतात की या गोष्टीचा कसा दुरुपयोग केला जातो. मग ही कुठेतरी फक्त काय आहे, ती राजसिकता, कारण हवंय हे सगळं ओरबाडायचं आहे. त्याचप्रमाणे रजोगुणी आणि तमोगुणी मनुष्य साधारणतः शक्तिशाली व्यक्तीलाच परमेश्वर मानतात. त्यांना वाटतं की कोणाचीही परमेश्वर म्हणून व्यक्तिपूजा केली जाते हो तिथे, आणि म्हणून कोणाची परमेश्वर म्हणून पूजा करता येते आणि त्यामुळे परमेश्वराला पूजिल्याने होणारीच फलप्राप्ती होते. कारण मग तिथे काय की मी म्हणजेच देव, कारण मग तिथे अशी व्याख्या केली जाते. आणि मग स्वतःलाच त्याप्रमाणे की जसं म्हटलं ना की मग ही लोक स्वतःच्याच कॉन्कॉक्शन्सनी मी म्हणेन ती पूर्व दिशा, मला जसं करायचंय तसंच, म्हणून मग याप्रमाणे ते पूजन केलं जातं. तर अशा प्रकारे या काही संदर्भ आपण एखादा वाचला हिटलरचा. त्याचप्रमाणे मग निर्विशेषवाद्यांचं दिलेलं निराकारवादी की जे साकार रूपाला मानत नाही. निर्विशेषवाद्यांना सत्वगुणी मानले जाते आणि ते बऱ्याच प्रकारच्या देवांची उपासना करतात, देवतांची उपासना करतात. ते भौतिक जगातील निराकार विष्णू रूपाची पूजा करतात व हे रूप कल्पिलेले असते. श्री विष्णू हे भगवंतांचे विस्तारित रूप आहेत. परंतु निर्विशेषवाद्यांचा भगवंतांवर विश्वास नसल्यामुळे त्यांना वाटते की विष्णू रूप म्हणजे निर्विशेष ब्रह्माचेच एक दुसरे रूप आहे. त्याचप्रमाणे ते कल्पना करतात की ब्रह्मदेवही भौतिक रजोगुणी निर्विशेष रूप आहे. अशा रीतीने ते कधी कधी 5 प्रकारच्या आराध्य देवतांचे वर्णन करतात, परंतु त्यांना वाटते की निर्विशेष ब्रह्म हे वास्तविक परमसत्य आहे, कारण ते साकार रूपाला भगवंतांच्या भगवान रूपाला मानतच नाही, ते ब्रह्म रूपाला मानतात. आणि ब्रह्म म्हणजे एक शक्ती आहे आणि त्यांचा असा कुठेतरी विश्वास असतो की हे भगवंतांचीच रूपं घेऊन आलेली आहेत आणि ते त्या प्रकारे कुठल्याही प्रकारचं मूर्ती रूपाला तर ते नाहीच मानत, म्हणजे अर्च विग्रहाला तर मानतच नाहीत. आणि अशा प्रकारे मग ते त्यानुसार काही गोष्टींचा काय म्हणतात ना त्याला, त्यांच्या मनामध्ये तसे त्या गोष्टींविषयीचे भ्रम असतात. म्हणून ते सर्व उपास्य देवदेवतांचा अंततः त्याग करतात. निष्कर्ष दिव्य स्वभावयुक्त मनुष्याचा संग केल्याने भौतिक प्रकृतीच्या विविध गुणांचे शुद्धीकरण करता येते. आणि म्हणूनच निर्विशेष ब्रह्म हे वास्तविक परमसत्य कुणाला वाटते, निराकारवादी. साकारवादी असं नाही म्हणू शकत, कारण साकारवादी हे भगवंतांच्या भगवान रूपाशी जोडले गेलेले आहेत. आणि म्हणूनच मग तिथे आपल्याला त्या प्रकारच्या, म्हणजे आपण म्हणतो काय तर असोसिएशन, कोणाचं असोसिएशन, डिवोटीज असोसिएशन, दॅट ओनली कॅन ऍक्च्युअली लिफ्ट यू, म्हणजे तीच तुम्हाला पुढे अध्यात्मिक उन्नती साधण्यास मदत करते. अशास्त्रविहितं घोरं तप्यन्ते ये तपोजनः दम्भा अहंकार संयुक्तः कामरागबलान्वितः कर्षयन्तः शरीरस्थं भूतग्राममचेतसः मां चैवान्त शरीरस्थं तान् विद्यासुरनिश्चयान्. हरे कृष्ण. योजना माताजी. हरे कृष्ण. जे लोक दंभ आणि अहंकाराने शास्त्रसंमत नसलेली उग्र आणि कठोर तपस्या करतात, जे काम आणि आसक्तीने झपाटलेले असतात, जे मूर्ख असतात आणि शारीरिक भौतिक तत्वांना व त्याचबरोबर अंतर्यामी परमात्म्यालाही कष्ट पोहोचवितात, त्यांना असुर म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तशी उदाहरणं आहेत आपल्याकडे. हिरण्यकश्यपूचं उदाहरण आहे
आणि म्हणूनच इथे काय केलेलं आहे तर कुठल्याही प्रकारचं काय म्हणतो ना आपण, आता काही उदाहरणं दिली आहेत आणि आपण थोडंसं बघूया तात्पर्यामध्ये. भगवंत अशा कृत्यांना संमती देत नाहीत, पण ते म्हणतात म्हणजे काय की कशा प्रकारे आसुरी मनुष्याला वाटेल की अशा मार्गाने आपण आपल्या शत्रूला किंवा इतर पक्षाच्या लोकांना आपल्या इच्छांशी सहमत होण्यास भाग पाडू. कशा प्रकारे की मग कुठेतरी स्वतःच्या त्या काय म्हणतात ना जीवाला, म्हणजे स्वतःच्या आत्मा परमात्म्यालाही त्रास देऊन आणि अशा प्रकारे त्या इच्छांशी म्हणजे सहमत होण्यास भाग पाडू. कोणाला की त्या प्रकारच्या त्यांच्या त्या लोकांना कन्व्हिन्स केलं जाईल. परंतु कधी कधी अशा उपोषणाने मनुष्याचा मृत्यूही होतो. भगवंत अशा कृत्यांना संमती देत नाहीत. भगवंतांनी असं कुठेच काही सांगितलं नाही हो, हे काय उपोषणाला बसणारे आहेत, हे शस्त्र आहे त्यांचं आणि ते त्या मार्गाने तो त्यांचा काय म्हणतात ना तो मार्ग अवलंबतात, चुकीचा मार्ग आहे तो अवलंबला जातो आहे. आणि म्हणूनच मग अशा प्रकारे ते म्हणतात की अशी कृत्य करणारे लोक म्हणजेच असुर आहेत, असुरच आहेत अशी प्रदर्शने म्हणजे भगवंतांचा अपमानच होय. कारण अशी कृत्ये वेदांची अवज्ञा करून आचरली जातात. या संदर्भात अचेतसा हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. सामान्य मनस्थितीच्या लोकांनी शास्त्रातील विधिविधानांचे पालन केलेच पाहिजे. ज्यांची अशी मनस्थिती नाही ते शास्त्रांची उपेक्षा व अवज्ञा करतात व स्वनिर्मित तपाचे आचरण करतात. आणि म्हणूनच मग अशा लोकांना वैदिक ज्ञानाचा मार्ग दाखवणाऱ्या आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाने भाग्य लागले तर या भौतिक जंजाळातून सुटून परमगतीला प्राप्त होऊ शकशील. म्हणजे इथे कसं आहे ना की या गोष्टी नियमाच्या विरुद्ध जाऊन केल्या जातात किंवा मग त्या स्वतःचेच काही नियम बनवून केल्या जातात, पण त्यासाठी उत्तम आध्यात्मिक गुरुची गरज आहे. स्वतःच्याच आयडिओलॉजीज आणि स्वतःचेच काहीतरी विचार मांडणं म्हणजे काही तो ज्ञान झालं नाही, कारण ते कुठेतरी त्याला काय म्हणतात त्याला शिक्कामोर्तब आणि त्याला काहीतरी ठोस तुम्हाला प्रूफ म्हणजे ठोस काहीतरी व्हेरिफिकेशन पाहिजे. आणि अशा प्रकारे म्हणूनच उत्तम आध्यात्मिक गुरु निश्चितच याला मान्यता दिली तर त्या गोष्टी त्या मान्य करत असतात. हा इथपर्यंत 6 श्लोकांपर्यंत काही शंका आहे का मनामध्ये, काही विचारायचं आहे? समजतंय? श्रद्धात्रय विभागयो आणि जो विभागणी सांगितली जाते सत्व रज तम त्या गुणांची विभागणी सांगितली जाते. कळतंय का? काही हो सांगायला माताजी. आहेत? कळते. समजतंय? काही टीका टिप्पणी तुमचे काही विचार असतील तर नक्की शेअर करा. काही नाही माताजी, कळतंय. कळतंय? ठीक आहे, ठीक. हो. हरे आहारस्त्वपि सर्वस्य त्रिविधो भवति प्रियः यज्ञस्तपस्तथा दानं तेषां भेदमिमं शृणु. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रत्येक व्यक्तीला आवडणारा आहारही प्रकृतीच्या त्रिगुणानुसार 3 प्रकारचा असतो. याप्रमाणे यज्ञ, तप आणि दान यांचेही 3 प्रकार असतात. आता मी तुला त्यांच्यातले भेद सांगतो, ते ऐक. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून इथे अगदी भगवंतांनी आहारापासून सुरुवात केली की कुठला आहार हा तुम्हाला कुठल्या गुणांची प्राप्ती करतो किंवा कुठल्या गुणांमुळे ते तुम्ही तसं अन्न खाताय, हे वायसी वर्षा आणि त्याप्रमाणे ते गुण त्याच्यामध्ये डेव्हलप होतात. आणि त्याचप्रमाणे यज्ञ, तप आणि दान या 3 प्रकारच्या ज्या श्रद्धा आहेत, या 3 प्रकारच्या श्रद्धा या सात्विक ते राजसिक आणि तामसिक या त्यांच्या गुणांनुसार त्याची क्रिया केली जात असते. आणि म्हणूनच या क्रिया एकाच स्तरावर होत नसतात. जे योग्य विश्लेषणाद्वारे कोणत्या प्रकारची क्रिया कोणत्या प्राकृतिक गुणामध्ये केली जाते हे जाणू शकतात आणि तेच बुद्धिमान होईल. जे सर्व प्रकारचे यज्ञ, आहार किंवा दान एकच समजतात त्यांना विवेक शक्ती नसतेच आणि ते मूर्ख असतात. मनुष्याने स्वेच्छेनुसार काहीही केले तरी सिद्धी प्राप्त होते असे म्हणणारे काही प्रचारक आहेत, परंतु असे हे मूर्ख प्रचारक शास्त्रांच्या मार्गदर्शनानुसार प्रचार करीत नाहीत. कारण कुठेतरी त्या माणसाला उचलून धरायचं आणि त्या गोष्टी करतायत त्याला काय म्हणतात ना त्याला पाठिंबा, चुकीच्या मार्गाने करायला सुद्धा त्याला पाठिंबा दिला जातो. आणि ते स्वकपोल कल्पित मार्ग निर्माण करीत नाहीत आणि सामान्य लोकांना चुकीच्या मार्गाने नेत. अशा प्रकारे बघा म्हणजे त्यांची दिशाभूल केली जाते आणि त्याप्रमाणे ही लोक तशा प्रकारचं वर्णन करतात. आणि म्हणून मग त्यांना काय करतात, सर्व प्रकारचे यज्ञ, आहार आणि दान एकच समजतात, त्यांना विवेक शक्ती नसते आणि मूर्ख असतात. म्हणजे त्या सगळ्यांना एकच समजणं की श्रद्धा तर आहे हो, मग त्या त्या गुणानुसार काय बदलणार आहे, तर हा बदल खूप आवश्यक आहे. कुठला आहार जसं आपण म्हणतो की या सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता आपल्यामध्ये प्रगत करू शकतो, खातो तसं आपण बनतो आणि हे खूप आवश्यक आहे जाणणं. इट्स अ फॅक्ट ऍक्च्युली.
आयु सत्वबल आरोग्यं सुख प्रीति विवर्धनः रस्याः स्निग्धः स्थिरार्द्या आहारः सात्विक प्रियः. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण. सत्वगुणी मनुष्य प्रिय असणारा आहार त्यांचे आयुष्य वृद्धिंगत करतो, जीवन शुद्धी करतो आणि बल, आरोग्य, सुख आणि संतोष प्रदान करतो. असा हा रसयुक्त, स्निग्ध, पौष्टिक आणि हृदयाला संतुष्ट करणारा असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सात्विकता बघा, की जसं आपण म्हणतो ना एखादी नैवेद्यासाठी आपण तथा जेवण बनवतो आपण तेव्हा, तर त्याप्रमाणे मग अशा संतुष्ट करणारा असा हा आहार असतो आणि तो अतिशय सात्विक असतो, मनाला आल्हाददायक असा प्रसन्न करणारा असतो. भगवंतांना आपण त्या भोग चढवून जेव्हा त्याचं ग्रहण करतो, निश्चितच त्याच्यातली सात्विकता, म्हणजे बघा ना तुम्ही नैवेद्य आणि एखादी सणासुद्धाच्या दिवशी किंवा एरवी सुद्धा भगवंतांना अन्न आपण ऑफर करतो आणि नंतर खातो, साधा वरण भात सुद्धा त्याच्यात केवढी सात्विकता असते आणि कितकी त्याची अवीट अशी गोडी असते. मग तो साधा वरण भात पण तुम्हाला कितीतरी अधिक पटीने त्या दिवशी चांगला वाटत असतो. आणि अशा प्रकारे म्हणूनच सात्विक आहार हा आयुष्य वृद्धिंगर करतो, जीवन शक्ती प्रदान, जीवन शुद्धी प्रदान करतो, बल, आरोग्य, सुख, संतोष प्रदान करत असतो. कट्वं लवण कट्वं लवणात्युत्तीक्ष्ण तीक्ष्ण रुक्ष विदाहिनः आहारा राजसस्येष्टा दुःख शोकामय प्रदः. हरे कृष्णा. योजना माताजी. हरे कृष्ण. रजोगुणी मनुष्यांना अत्यंत कडू, आंबट, खारट, गरम, तिखट, शुष्क आणि दाहकारक आहार प्रिय असतो. असा आहार दुःख, शोक आणि व्याधी निर्माण होण्यास कारणीभूत असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कारण अतिशय तो काय म्हणतात ना गरम तिखट आपण म्हणतो ना, की त्याप्रमाणे मग ती वृत्ती बनत असते, जसं खाल तसं बनतं. आणि म्हणून आपल्याला आता सुद्धा आपण जे बघतोय की हे जे जंक फूड खाल्लं जात आहे आणि सदा मला वाटतं आता किचन तर बहुतेक सोर्स केलेले आहेत झोमॅटो आणि स्विगीनी, आणि त्याच्यामुळे मग दर विकेंड काय लोकांकडे सततच ह्या पदार्थांचा पिझ्झा म्हणू नका, बर्गर म्हणू नका, म्हणजे कधीतरी 3-4 महिन्यात एकदा मुलांसाठी आवडते, कधीतरी आणलाय गोष्ट वेगळी, पण आता म्हणजे असे सोर्स आउटच केले जातात किचन. आणि म्हणजे ह्याच सगळ्या अन्नाचा ग्रहण केलं जातं अन्नाला, आणि ते कुठेतरी जाऊन खूप काय म्हणतात तुमच्यात ते बदल घडवत असतात, तुमच्या वागण्या बोलण्यामध्ये ते बदल घडवत असतात आणि मग व्याधी सुद्धा निर्माण करण्यास असेच कारणीभूत आहेत. कारण तेवढं ते गरम जहाल आणि एवढं ते काय म्हणतात ना त्याला राजसिक, कारण तिथे कुठेतरी त्या अन्नानुसार तुमचे गुण सुद्धा त्याचप्रमाणे तयार होत असतात आणि म्हणून मग दुसऱ्याशी सुद्धा त्याचप्रमाणे वर्तन केलं जातं. मग त्या गोष्टीला किती महत्व आहे की ते खाणं किती त्या खाण्यावरती, म्हणून जे खातो आहोत दिवसभरामध्ये ते अत्यंत सात्विक असं खाणं. म्हणून आपल्या प्रभुपादाने बघा 4 नियम घालून दिले. मांसाहार वर्ज्य आहे, मद्यपान वर्ज्य आहे, सगळं निषिद्ध आहे, अनैतिक व्यवहार निषिद्ध आहेत, आणि मग कुठे कशा प्रकारचं जुगार खेळणं निषिद्ध आहे. या 4 व्यक्तींना, जसं 4 गोष्टींना आपल्याला सध्या हे सॉरी प्राणचैतन्य प्रभूजी पण आपल्याला सांगतायत की या 4 प्रकारच्या गोष्टी, आणि म्हणूनच कशा प्रकारे त्या गोष्टींच्या, म्हणजे जेव्हा कली कशावर बसतोय तर परीक्षित महाराजांनी 4 जागा दिल्या आहेत आणि सोन्याची जागा दिलेली आहे की कुठेतरी तुला या, की त्यामुळे म्हणजे धडपड. मग आपण बघतो की जी मनुष्यानं राजसिकता, कारण ती आकांक्षा, ओढ आहे, हे हवंय ते हवंय, ग्रीड आहे सगळी, मिळवण्याची वासना, मला या फळांची अपेक्षा, मी हे कर्म करणार पण मला ती मिळणारी फळं माझीच आहे, मी झाड लावलंय मीच फळं करणार. अहो पण तो देणारा बसलाय वरती, मग तुम्ही त्याची कृतज्ञता तरी मानताय का, किंवा कुठेतरी ती ग्रॅटिट्यूड आहे का? तर नाही, कारण मग ते ज्ञानच नसतं ना ते. यात यामं गतरसं पूती पर्युषितं च यत् उच्छिष्टमपि चामेध्यं भोजनं तामसं प्रियम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 3 तासांपेक्षा अधिक काळापूर्वी शिजविलेले, बेचव, नासलेले, दुर्गंधीयुक्त, उष्टे आणि अपवित्र पदार्थांनी युक्त असे अन्न तमोगुणी लोकांना प्रिय असते. हरे हरे कृष्ण. कृष्ण. चीज, बटर, म्हणजे चीजची प्रोसेसिंग तर किती भयंकर असतं, म्हणजे ते किती आपण म्हणतो ना प्रिझर्व करून आणि केलं जातं. ते सगळेच असे नसतात चीज, पण ते तो जो प्रकारच असा आहे की ते अन्न त्या त्या कितीतरी आधी बनवलेलं असतं. म्हणून आपण म्हणतो ना आता हे फॉरेन कंट्रीजमध्ये असं कल्चर आहेच, कारण तिथे मग ते
एकतर डिपेंडन्सी नाही आहे कुठेही, स्वतःला इंडिपेंडेंटली सगळं करायला लागतं. आणि म्हणून 7-7 दिवसांचे डबे त्या फ्रीजमध्ये ठेवलेले असतात, तो डबा काढायचा आणि घेऊन जायचा. मग किती दिवस, किती अन्न, किती कधी बनवलेलं असतं. म्हणजे म्हणजे ऑनेस्टली साधी ती कणिक सुद्धा भिजवून ठेवायला आदल्या दिवशी मला नाही आवडत. कारण मला असं वाटतं की ताजं, शेवटी आपण म्हणतो ना की ताजेपणा ज्याच्यामध्ये असतं, ती सात्विकता ही खूप महत्वाची आहे. कारण त्या अन्नामध्ये शेवटी तुम्ही ते ठेवतात म्हटल्यावर तिथे कुठेतरी पत्री लावते त्या गोष्टी. आणि म्हणून मग आयुष्य वृद्धी करणे, मनशुद्धी करणे आणि बलोवृद्धी करणे हाच अन्नाचा एकमेव उद्देश आहे. आयुष्य वृद्धी, मनशुद्धी आणि बलोवृद्धी, की आपल्याला आयुष्यमान वाढवायचंय, बल वाढवायचंय, स्वतःच्या मानसिकतेला आपल्याला मनाला शुद्ध करायचंय. हे सगळं आपण या आहाराने करू शकतो. म्हणून आहार शुद्ध, सात्विक शुद्ध, आहार शुद्ध. आहार शुद्ध तर ते पेशी शुद्ध आहे, देह शुद्ध आहे, पेशी शुद्ध आहे. म्हणून शरीरातल्या, जसं आपण 3ऱ्या अध्यायामध्ये बघतो, यज्ञ हा जेव्हा की आपण जेव्हा म्हणतो आहोत की शेताचा शेतकरी जो यज्ञ मानून करतो आहे, की प्रत्येक विहित कर्म हे यज्ञ आहे. आणि म्हणून या विहित कर्माला आपलं यज्ञ मानून त्या गोष्टी केल्या पाहिजेत. आणि त्याप्रमाणे एक सॅक्रिफाईस, त्यागातूनच हे सगळं निश्चितच जाणलं जातं योग्य प्रकारे. पण हे ज्ञान गरजेचं आहे. पुन्हा हे ज्ञान कसं देणार आहे? उत्तम आध्यात्मिक गुरूंकडूनच हे मिळणार. आणि म्हणून प्राचीन काळी महान ऋषींनी दुग्ध पदार्थ, साखर, तांदूळ, गहू, फळ फळावळे, भाजीपाला इत्यादी आरोग्यवर्धक आणि दीर्घायू देणाऱ्या अन्नाची निवड केली. असे अन्नपदार्थ सत्वगुणी मनुष्यांना अत्यंत प्रिय असतात. भाजलेला मका, काकवी इत्यादी अन्नपदार्थ जरी स्वादिष्ट नसले तरी दुधाबरोबर किंवा इतर अन्नपदार्थांबरोबर त्याचे मिश्रण केल्यास तेही स्वादिष्ट बनू शकतात आणि मग ते सात्विक होतात. अशा प्रकारे निरनिराळ्या अशा पदार्थांची उदाहरणं दिलेली आहेत. आणि त्याप्रमाणे त्या पदार्थांमधली जी सात्विकता असते ती निश्चित आवश्यक असते. आणि म्हणून आपण जर बघाल की की वेगवेगळ्या कोणाच्या बाबतीत सांगायचं झालं तर मला ते उदाहरण बरंच नाही, पण जसं अन्न बनवलं जातं, म्हणजे आता आपण मंदिरामध्ये सुद्धा बघतो की मंदिरामध्ये भगवंतांचा प्रसाद जो बनवायचा आहे त्यासाठी पूर्ण म्हणजे इतकी ते काटेकोरपणे त्या गोष्टींचं पालन केलं जातं. मग त्याच्यासाठी ब्राह्मण इनिशिएशन असलेले आणि त्याच लोकांनी ते अन्न शिजवायला लागतं. कारण मग जो अन्नातला, कसं आहे ना, आपण म्हणतो ना की अन्न शिजवणारं म्हणजे आईने अन्न बनवताना तिचे गुण त्याच्यात उतरत असतात. हो. जे अन्न आपण बनवतो आहे त्याचे विचार, मग ते अन्न बनवताना जे काही विचार मनामध्ये ते सुद्धा उतरत असतात. आणि म्हणून ते सात्विक असणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणूनच ते चांगल्या मनाने बनवलेलं असलं पाहिजे. आणि म्हणून या अन्नाचा निश्चितच या गोष्टीशी खूप खूप असा नजीकचा संबंध आहे. आणि म्हणून भाजलेला मका, काकवी इत्यादी अन्नपदार्थ जरी स्वादिष्ट नसले तरी दुधाबरोबर किंवा इतर अन्नपदार्थांबरोबर त्याचं मिश्रण केल्यास तेही स्वादिष्ट बनू शकतात आणि मग ते सात्विक होतात. हे सर्व खाद्यपदार्थ नैसर्गिकरित्या पवित्र असतात. मद्य, मांस यासारख्या अपवित्र पदार्थांपासून ते पूर्णतः भिन्न असतात. 18व्या श्लोकामध्ये उल्लेख केलेल्या स्निग्ध पदार्थांचा हिंसा करून मिळवलेल्या जनावरांच्या चरबीशी काहीही संबंध नाही. हे क्लिअर केलंय, खुलासा केलाय बघा. हीच जनावराची चरबी दुधाच्या रूपामध्ये प्राप्त होते. दूध हे सर्व अन्नपदार्थांपैकी अत्यंत पौष्टिक आहे. मग हे पुन्हा 3 प्रकारच्या श्रद्धा आणि 3 प्रकारचे जे अन्न बनवायचे आहेत तर त्याचं मला वाटतं गुण खाली आहेत. कुठलं अन्न कधी नाही, ठीक आहे. हे आपलं आत्ता झालं ना. अफलाकांक्षी, नाही हे व्हायचं राईट. भगवत प्रसाद जो खातो आहे. मग आपल्याला 4 कुमारांची सुद्धा कथा माहिती, कशा प्रकारे 4 कुमारांचा कधी विश्वास नव्हता, म्हणजे त्यांचा भगवंतांवर कधी विश्वास नव्हता. पण मग कसं ते अन्न, उष्ट अन्न खात गेलेले किंवा जे काही रिमेनिंग म्हणतो ना ते काही खात गेलेले आहेत आणि प्रसाद ग्रहण केला त्यांनी. आणि त्यांच्यामध्ये बघा, आहार शुद्ध, सात्विक शुद्ध, मनाची शुद्धी पण होती, बुद्धीची शुद्धी होती. आणि अशा प्रकारे त्यांचे विचार सुद्धा तितके प्रगल्भ बनायला त्यांनी मदत होते. शास्त्रातील आदेशानुसार तयार केलेले व भगवंतांना अर्पण केलेले कोणतेही अन्न जरी अत्यंत शिळे असले तरी ते ग्रहण केलेच पाहिजे. कारण असा अन्न प्रसाद हा दिव्य असतो. म्हणून अन्नाला निर्जंतुक आणि खाण्यास योग्य रुचकर बनवण्यासाठी ते भगवंतांना अर्पण केले पाहिजे. नाहीतर प्रभुपाद सांगतात की तुम्ही पापच खाताय. कारण जरी तुम्ही मांसाहारी नाही आहात तरी पण तुम्ही शाकाहारी असून तुम्ही जर ते भगवंतांना, मग
मग तुम्हाला सगळ्या अन्नाचा कदाचित आंघोळीच्या आधी बनवलंय किंवा काय, तर एक दुधाचा नैवेद्य दाखवला संपूर्ण अन्न आहे दूध. आणि म्हणून असं माताजींनी पूर्वी सिनियर माताजींनी एकदा सांगितलं होतं की निश्चित तुम्ही दुधाचं नैवेद्य दाखवा, तेव्हा त्याच्यातनं सगळं अर्पण केलेलं, पण ऍटलीस्ट जे काही करता सुरुवातीला देवाचं, तेव्हा निश्चितच भगवंतांना अर्पण करून मग ते खाणं हे निश्चित योग्य आहे. अफलाकांक्षिभिर्यज्ञो विधिद्रष्टो न इच्छते यष्टव्य मे विधी मेनः मनः समाधाय च सात्विकः. हरे हरे कृष्ण. कृष्ण माता. हरे कृष्ण. फलांची आकांक्षा न करणारे आपले कर्तव्य म्हणून शास्त्रविधीनुसार जो यज्ञ करतात तो सात्विक यज्ञ होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. फळांची अपेक्षा न करता जे यज्ञ केले जातात, आणि म्हणूनच कशा प्रकारे तर अर्च विग्रहाला दंडवत करण्याकरताच केवळ मनुष्याने मंदिरात गेले पाहिजे. त्याच्या आधीच आपण वाचूया. प्रत्येकाला वाटते की भगवंतांची केवळ आराधना करण्याकरता मंदिरात जाणे व्यर्थ आहे, आर्थिक लाभासाठी आराधना करणे हे शास्त्र संमत नाही. अर्च विग्रहाला दंडवत करण्याकरताच केवळ मनुष्याने मंदिरात गेले पाहिजे. यामुळे मनुष्य सत्वगुणामध्ये स्थित होईल. प्रत्येक सुसंस्कृत मनुष्याचे कर्तव्य आहे की त्याने शास्त्रोक्त विधींचे पालन केले पाहिजे आणि भगवंतांना प्रणाम केला पाहिजे. कारण ही जी सात्विकता जी आहे, की सात्विक यज्ञ हा कसा आहे, तर सात्विकता कशाने दिसती आहे की इथे हेतू न ठेवता, फळांची आशा न ठेवता तो यज्ञ केला जातो आहे. पण जो ती व्यक्ती यज्ञ करते त्याचा गुण तसा नाहीये, आणि म्हणूनच ज्यानुसार ती गोष्ट केली जाते मनुष्य सत्वगुणामध्ये स्थित होतो. आणि प्रत्येक सुसंस्कृत मनुष्याचं कर्तव्य आहे की त्याने शास्त्रोक्त विधीचे पालन केले पाहिजे आणि भगवंतांना प्रणाम केला पाहिजे. तर आपल्याला त्याप्रमाणे तो, मग ती फळांची अपेक्षा न करता ही फळं कुठे जात नाही, तो निश्चित तुम्हाला मिळू शकतात, पण ते भगवंतांना अर्पण करणे हे निश्चितच. नाही तर भगवंत प्रत्यक्ष सांगतात हो. मग हे आता काही आपण म्हणतो ना, मला एक तो मुद्दा आठवला हल्लीच्या श्लोकात. ठीक आहे. आणि म्हणूनच भगवंत इथे सांगता आहेत की सात्विक श्रद्धा, आणि म्हणूनच ही सात्विक श्रद्धा, सात्विक यज्ञ कशा प्रकारे आहे, तर निश्चितच तो आपण म्हणतो ना की ज्यांनी, त्याच्यात कुठला शब्द वापरला कर्मकांड मनुष्याने मंदिरात जाऊन केलं पाहिजे आणि तिथे त्याने भगवंतांना वंदन करावे, पुष्प नैवेद्य इत्यादी अर्पण करावे. जे काही अर्पण करतोय मग तिथे जाऊन पूजा केली जाते, जे काही मनोभावे अर्पण केलं जाते ते अत्यंत महत्वाचे, जे भगवंताला निश्चितच पोहोचतं. आणि म्हणूनच त्या शास्त्रांच्या विधीचं पालन करणं हे गरजेचं आहे. अभिसंधाय तु फलम दंभार्थमपि चैवयत इज्जते भारत श्रेष्ठ तम विद्धी तम यज्ञम विद्धी राजसम. हरे कृष्णा. पुढे वाचायचं आहे का? योजना माताजी, मिनल माताजी. वाचा माताजी. वाचा चालेल माताजी. परंतु हे भरतश्रेष्ठ, दंभार्थ किंवा भौतिक लाभ प्राप्तीसाठी जो यज्ञ केला जातो तो राजसिक यज्ञ असल्याचे जाण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा, एक सेकंद, हा एक सेकंद.
सॉरी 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 सॉरी, मी अनम्यूट झालेच नाही आणि मी बोलते ना. व्हेरी सॉरी. तर राजसिक यज्ञ मला कळलं नाही, मी अनम्यूट झाले नाही आणि बोलत होते. ठीक आहे, जसं आपण 14व्या अध्यायामध्ये बघितलं की राजसिक गुणाविषयी जिथे जाणलेलं आहे की तिथे आशा आकांक्षा आहे, त्याच्यामुळे त्या फळांची अपेक्षा आहे. जे मी करतो आहे त्याच्यातनं मला मिळायला पाहिजे काहीतरी. मी हे देतोय म्हणजे मला हे गोष्ट मिळायला पाहिजे, कारण मला स्वर्गलोकाची प्राप्ती करायची म्हणून मी हा यज्ञ करतो आहोत. म्हणून मग तिथे कुठेतरी फक्त ते अपेक्षा असतात आणि म्हणून मग अशा यज्ञाला राजसिक यज्ञ मानलं जातं. तामसिकता कुठे, तिथे श्रद्धेचा संबंधच नसतो. विधिहीनम सृष्टान्नम मंत्रहीनम दक्षिणम श्रद्धा विरहितम यज्ञम तामसं परिचक्षते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. शास्त्रविधींची उपेक्षा करून प्रसाद वितरित केल्या वाचून मंत्रोच्चारण न करता, उपाध्यायांना दक्षिणा न देता आणि श्रद्धारहित असा जो यज्ञ केला जातो तो यज्ञ तामसिक मानला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग तिथे कुठे श्रद्धेचा काही लवलेशच नसतो, कारण तिथे मग अशा म्हणजे एकतर त्या नियमांना मानलेलं नसतं, काही विधिविधानांचं पालन नसतं, शास्त्राचा काही गंध नसतो, कुठलाही काही ज्ञान नसतं, आणि अशा प्रकारे तो जो यज्ञ केला जातो तो तामसिक, तो आसुरी प्रवृत्तीनेच केला जातो. तो आपण हिरण्यकश्यपीचं ते उदाहरण घेतलं की मग तिथे सगळ्या तिन्ही लोकांचं राज्य हवं होतं आणि तिन्ही लोकांचं स्वामित्व मिळवायचं होतं, म्हणून तो यज्ञ पण इतका भयंकर पद्धतीने केला जात होता. ते तप केलं जातं. यज्ञ आपण म्हणून तर आपण भस्मासुराचं उदाहरण घेतलेलं आहे की ज्याने असा यज्ञ केला आणि मग त्याच्यामध्ये त्यांनी शंकराला प्रसन्न करून घेतलं. वर असा मागितला की ज्यांच्या डोक्यावर मी हात ठेवेन त्यांचं भस्म झालं पाहिजे, आणि फायनली ते कोणावर आलं तर ते शंकरांवरच बेतलं आणि मग ते पळ काढत होते. तिथून पळता पळता विष्णूंकडे आले. विष्णूंनी मग मोहिनी रूप घेतलेलं आहे आणि मग त्याला बरोबर त्या भस्मासुराला त्यांनी खेळवत खेळवत आणि असं करत स्वतःच्याच डोक्यावर हात लावायला ठेवायला सांगितला आणि मग त्याचा स्वतःचं भस्म झालाय. म्हणजे अशा प्रकारे हे यज्ञ, कारण शंकराने ते प्रसन्न झाले आणि दिला तर वर, पण किती भयंकर प्रकार आहे हा. आणि म्हणूनच असा हा यज्ञ केला जातोय की तामसिक प्रवृत्तीने यज्ञ केला जातोय. कुणाचं त्याच्यामध्ये नुकसान होणार आहे, कुणाच्या वाईटावर चिंतून असे गोष्टी केल्या जातात, ते किती भयंकर आहे. आणि म्हणूनच अशा या गोष्टीला तामसिक यज्ञ म्हटलं जातं. देवद्विज गुरु प्राज्ञ पूजनम शौचमार्जवम ब्रह्मचर्य हिंसा च शारीरम तप उच्यते. आता यज्ञ झालं, आपण आता तप बघतो आहोत. सात्विक, राजसिक आणि तामसिक तप. येस विमल माताजी. हरे कृष्ण. हा. हरे कृष्णा. भगवंत, ब्राह्मण, आध्यात्मिक गुरु व मात्या पित्यांसारखे ज्येष्ठ व्यक्तींची पूजा करणे आणि पावित्र्य, सरळपणा, ब्रह्मचर्य आणि अहिंसा यांना शारीरिक तप म्हटले जाते. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण. आता याच्यात जे सात्विक तप आपण बघणार आहोत, आपण सात्विक, राजसिक, तामसिक यज्ञ बघितले. यज्ञ हे सरळ सरळ जे काही यहुती यज्ञ आणि कार्य केले जातात तर त्याप्रमाणे आहे. आता तप करताना कसं दिलेलं आहे की सात्विक हे तप हे 3 पद्धतीने सांगितले. 3 याच्यात विभागून, की जे शारीरिक तप आहे, जे वाचिक तप आहे आणि जे मानसिक तप आहे, या तिन्हीला मिळून मग ते सात्विक तप आहे. मग शारीरिक तप काय आहे की तुमचे जे काही तुम्ही नमस्कार करताय, तुम्ही पूजा करताय, ते कोणाची, तर माता पित्यांची, गुरूंची. आणि अशा प्रकारे आध्यात्मिक गुरूंना, माता पित्यांसारख्या ज्येष्ठांना व वेद पारंगत कोणत्याही व्यक्तीला वंदन केलं पाहिजे. म्हणजे कोणी मनुष्याने भगवंत किंवा देवदेवता, सिद्ध विद्वज्जनांना, ब्राह्मणांना, या सगळ्यांना, म्हणजे या सगळ्या महत् व्यक्तींना त्यांनी वंदन केलं पाहिजे. त्या सर्वांना योग्य तो सन्मान दिला पाहिजे. अंतर्बाह्य शुची, शुची म्हणजे काय, स्वच्छता ठेवली पाहिजे. अंतर्बाह्य म्हणून अंतर कसं आहे की आपण बाह्य म्हणजे आपण साबण लावतो, शरीराला आंघोळ करतो आणि बाह्य शुची ठेवतो, पण अंतरशुची कशी करायची, चेतो दर्पण मार्जन. आपल्याला नामस्मरण घ्यायचं आहे आणि भगवंतांची सेवा करायची, त्याने आपल्याला आतली मनाची शुद्धता होणार. आणि म्हणून ही आतली शुद्धता ही तितकीच आवश्यक आहे. आपलं आचरण सरळ ठेवलं पाहिजे. ह्या सगळ्याला म्हटलंय शारीरिक तप. आणि म्हणूनच या शरीराने, म्हणजे तुम्ही जे शरीराचे अवयव, हाताने तुम्ही नमस्कार करताय, प्रणाम करताय, वंदन करता आहात, तर या सगळ्या गोष्टी अत्यंत आवश्यक आहेत, ज्या तुमच्या शारीरिक तपामध्ये. अनुद्वेगकरम वाक्यम सत्यम प्रियहितम च यत् स्वाध्यायाभ्यसनं चैव वाङ्मयं तप उच्यते. हरे कृष्ण. योजना माताजी. हरे कृष्ण.
सत्य, प्रिय, हितकारक आणि इतरांना क्षुब्ध न करणारे शब्द बोलणे आणि नियमितपणे वेदपठण करणे यांना वाचिक तप असे म्हणतात. हरे कृष्ण. वाणी तुमची, वाणी आणि वापू जसं म्हटलंय तसं वाणी तुमची अतिशय मधुर असली पाहिजे. म्हणतात ना, डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर असली पाहिजे. आणि अशी वाणी तुमची असली पाहिजे की तुम्ही जे बोलाल ते सत्य. म्हणजे युधिष्ठिर महाराजांचं, धर्मराजाचं उदाहरण आहे की खोटं बोलूच शकला नाही. कारण अश्वत्थामा त्या हत्तीला मारले, पण तिथे किती म्हटलं तरी ते खोटं बोलणं हे युधिष्ठिराचा धर्मच नव्हता. आणि म्हणूनच मग युधिष्ठिर महाराजांना, ज्यांचं इथे उदाहरण दिलं जाईल की सत्याची कास धरलेली होती. आणि म्हणूनच ही वाचिक तपस्या आहे की अशा प्रकारे मन क्षुब्ध होणार नाही, कुणाला हर्ट होणार नाही, कुणाला कुठल्याही प्रकारच्या वाईट उद्देशाने गोष्ट बोलली जाणार नाही. म्हणून शास्त्र संमत बोलणे हीच आध्यात्मिक क्षेत्रातील बोलण्याची पद्धती आहे. मनुष्य जे सांगतो त्याच्या पुष्टीकरता शास्त्रातील प्रमाणे तत्काळ त्याने उद्धृत केली पाहिजे. याच वेळी असे बोलणे हे कर्णमधुर होते. आणि म्हणून याला वाचिक तप असं म्हटलेलं आहे. मनप्रसाद सौम्यत्वं मौनमात्मविनिग्रहः भाव संशुद्धिरित्येत तपो मान समुच्यते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आणि समाधान, सरळपणा, गांभीर्य, आत्मसंयम आणि भावशुद्धी हे मानसिक तप आहेत. हरे हरे कृष्ण. मानसिक तप काय आहे? तर मानसिक समाधान. शेवटी आपण जेव्हा ते 5 रथ बघतो ना, आपण त्या रथाचं चित्र मला नेहमी आठवतं. आणि ते मानसिकता म्हणजे कुठेतरी त्या इंद्रियांचं नियमन करून ते समाधान कधी मिळणार आहे? त्या मनाला कुठेतरी नियंत्रित केलं पाहिजे. आणि तरच आपण ज्या प्रकारे कृष्ण भावनेमध्येच, म्हणूनच मानसिक तप कशाला म्हटलंय? मानसिक तप म्हणजे मनाला इंद्रिय तृप्ती मधून विरक्त करणे. कारण त्या इंद्रियांना, मग जी ज्ञानेंद्रिय जी आहेत, कान, नाक, जीभ, त्वचा आणि डोळे, या सगळ्यांची जी काय म्हणतात ना त्याला, जी कुठल्याही गोष्टीचं हे हवंय, ते बघायचंय, हे खायचंय, आणि त्या सगळ्या इंद्रियांच्या तृप्तीपासून स्वतःला विरक्त ठेवणं, हे त्या मनाने करणं म्हणजेच मानसिक तप आहे. मनाला असं प्रशिक्षण म्हणून भगवंतांनी 6व्या अध्यायामध्ये अर्जुनाला सांगितलं की कठीण आहे पण अशक्य नाहीये. मनाला निश्चित तू मार्ग देऊ शकतोस. मनाला मार्गदर्शन दे, मनाला ट्रेन कर, माइंड युअर माइंड, आणि दॅट इज हाऊ यू कॅन डू इट. सो मनाला असं प्रशिक्षण दिलं पाहिजे की जेणेकरून ते इतरांचं हित कसं साधता येईल याच सदैव चिंतन करत राहतील. मनासाठी योग्य प्रशिक्षण म्हणजे विचारांचे गांभीर्य होय. मनुष्याने कृष्ण भावनेपासून कधीही विचलित होऊ नये आणि इंद्रिय तृप्ती करणे सदैव टाळले पाहिजे. मनुष्याच्या स्वभावाचं शुद्धीकरण करणे म्हणजेच कृष्ण भावना भावित होणे होय. आणि म्हणून याला मानसिक तप असं म्हटलेलं आहे, जिथे या मनाला आपण कुठेतरी, मनुष्याने आपल्या व्यवहारामध्ये सरळ आणि साधं असावे, यामुळे त्यांचं जीवन शुद्ध होतं. आणि या सर्व क्रियांचा समावेश मानसिक तपामध्ये होतो. आपल्याला शुकदेव गोस्वामींचं इथे उदाहरण देता येईल की मानसिक मन इतकं शुद्ध आणि सात्विक की जे 9 म्हणजे किती 16 वर्ष आपल्या मातेच्या गर्भामध्ये होते, बाहेर यायचं नव्हतं. कारण या कलियुगामध्ये आणि अशा या कुठल्याही युगामध्ये येणं म्हणजे त्यांना बाहेर येणं, बाहेरच्या युगामध्ये येऊन त्यांना ते शक्यच नव्हतं. आणि म्हणून ज्यांनी भगवंतांविषयी सगळं जाणलेलं होतं त्या आईच्या गर्भामध्ये, त्यांना ते सगळ्याची कुठेतरी बाहेर येण्याचीच भीती होती. आणि म्हणून भगवंतांनी त्यांना खात्री जेव्हा दिली, तेव्हा त्या मातेच्या यातना सहन होत नव्हत्या, जेव्हा तिला यातना, तेव्हा भगवंतांनी त्याला खात्री दिली. आणि मग शुकदेव गोस्वामी आले. पण त्यानंतरही ते पळत सुटले हो. व्यासांचे पुत्र ते व्यासही मागे पळत सुटले की आपल्या मुलाला न धड बघितलंय, आणि ते तिथून पळत सुटले. कारण त्यांना तिथे थांबायचंच नव्हतं. कुठल्याही प्रकारची त्यांना कुठल्याही प्रकारच्या बंधनात त्यांना अडकायचं नव्हतं. आणि म्हणून ते तिथून पळ काढतात. आणि पळता पळता तिथे काही स्त्रिया स्नान करत असतात. परंतु त्या स्त्रिया स्नान करताना जोपर्यंत शुकदेव गोस्वामी कुठून जात असतात, तर तिथून शुकदेव मुनी जाताना मात्र ते स्वतःवरती वस्त्र अजिबात पांघरत नाहीत. कारण त्या मनामध्ये इतकी सात्विकता की ते बाळ जन्मल्यासारखं, तो इनोसन्स इतका निष्पापपणा असतो की ते मन इतकं निरागस असतं. पण तेच व्यासमुनी सुद्धा गृहस्थाश्रमामध्ये आहेत, ते सुद्धा तितकेच म्हणजे आपण म्हणतो ना की महान आहेत, महान योगी आहेत. परंतु तिथे कुठेतरी ते गृहस्थाश्रमामध्ये असल्यामुळे मग त्या स्त्रिया मात्र स्वतःवरती वस्त्र लगेच रिंकून घेतात. आणि इथे कुठेतरी मग ती मानसिकता, ती मानसिक तप म्हणजे तुमचं निरागसत्व हे महत्वाचं आहे. आणि म्हणूनच ही कृष्ण भावना जेव्हा तुम्ही वाढीस लावाल, ती निश्चितच आपल्यामध्ये ती मानसिक तप करण्याची तेवढी वृत्ती निश्चित तयार होते. आणि म्हणून या मनाला निश्चित आपण मार्गदर्शन करू शकतो. आणि या सगळ्याचं एक काय म्हणतात ना त्याला, हे आहे ते सात्विक आहे. श्रद्धया परया तप्तम
तपस्तत्त्रिविधं नरैः अफलाकाङ्क्षिभिर्युक्तैः सात्विकं परिचक्षते. हरे कृष्ण. विमल माताजी. हरे कृष्ण माताजी. हा, भौतिक लाभाची आकांक्षा न ठेवणाऱ्या व केवळ परमेश्वराप्रित्यर्थ कर्म युक्त असलेल्या मनुष्यांनी दिव्य श्रद्धेने केलेल्या या त्रिविध तपाला सात्विक तप असे म्हणतात. हरे कृष्ण. तिथे कुठेही भौतिक लाभाची अपेक्षा नाहीये, की परमेश्वरा प्रित्यर्थ कृष्ण भावना भावित करणं, की जे करतोय ते सर्व कृष्णार्पण. आणि म्हणूनच अशा प्रकारे असलेल्या मनुष्यांनी अशा कर्म करणाऱ्या व्यक्तींना पूर्णपणे कृष्ण भावना ज्यांच्यामध्ये वाढीस लागलेली असते अशा व्यक्तींनी या तिन्ही तपांना मिळून केलेलं जे कर्म असतं त्याला सात्विक तप म्हटलं जातं. ते आपण इस्कॉन सारख्या मंदिरामध्ये निश्चितच अनुभवतो, कारण तिथे सात्विकता कशात दिसते आपल्याला. तिथे वाचिक तप, तोंडाने नामस्मरण चाललेलं असतं, पायानी पदयात्रा चाललेल्या असतात, यात्रा आणि संकीर्तन करत असतात. आणि तिथे कुठेतरी शारीरिक तप दिसतंय, वाचिक तप दिसतंय आणि मानसिक मन सुद्धा भगवंतांवर पूर्णपणे मन्मनाभव मद्भक्तो मद्याजिम्मा नमस्कुरु, कारण मनही इतकं ट्रेन केलेलं असतं, ती कृष्ण भावना मनाने जोपासलेली असते. आणि म्हणून ते आपल्याला मनाची, वाचेची आणि शरीराची ती सात्विकता दिसते. त्याच्यामध्ये निश्चितच हे सात्विक तप आपल्याला आढळून येतं. मग राजसिक तप काय आहे? सत्कारमान पूजार्थम लोभेन चैव यत् क्रियते तदिह प्रोक्तम राजसं चलमध्रुवम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सत्कार, मान आणि पूजा व्हावी म्हणून दंभाने जे तप केले जाते त्या तपाला राजसिक तप असे म्हणतात. अशी तपे अस्थिर आणि क्षणिक असतात. हरे कृष्ण. मग इथे कुठेतरी हरे जसं म्हटलं की जसं यज्ञामध्ये आकांक्षा आहे, तर प्रत्येक गोष्टीमध्ये आकांक्षा आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी हवंय. हे केलं तर मला ते हवंय, ते केलं तर म्हणजे मग मी इतकेच काय म्हणतात ना त्याला, इतके लाईक्स मला मिळणार आहेत, तर मग तो सेल्फी मी याच्यावर टाकल्यावर मला तितके लाईक्स मिळायला पाहिजेत, मला तितकं हे मिळायला पाहिजे. त्याचा कुठेतरी लगेच तुम्हाला त्याचा मोबदला हवाय. आणि म्हणून मग सत्कार हवाय. मग तिथे व्यक्तिपूजा केली जाते आणि डोक्यावर बसवलं जातं व्यक्तींना. त्यानंतर मान हवा आहे. मग माझा मान, माझा अपमान, आणि मला असं दिलं नाही, मला असं मिळालं नाही, मग मला हेच मिळालं नाही, मला तेच दिलं नाही, कारण मग तिथे मान अपमानाचं भयंकर काय म्हणतात ना त्याला विचार केला जातो. आणि पूजा व्हावी, कारण मग व्यक्तिपूजा, की स्वतःला पूजा हो, की मी म्हणजे देव आहे, त्या अर्थानेच मग त्या व्यक्तीची पूजा केली जाते. आणि अशा प्रकारे मग ते तप केलं जातं. त्या तपाला राजसिक तप असं म्हणतात. आणि जे अस्थिर आणि क्षणिक असतात. मग आपण म्हणतो ना हे अशाश्वतम दुःखालय, इथे काय तुम्ही उपभोगाल ते काही घेऊन नाही जायचं. आणि म्हणून मग हे सगळं क्षणिक आहे, क्षणभंगूर आहे. म्हणून तपाचं आचरण करून अशा प्रकारच्या ज्या कृत्रिम योजना आखल्या जातात की लोकांकडून आपलं पूजन होण्याची, म्हणजे काय केलं जातं, रजोगुणी व्यक्ती आपल्या अधीन असलेल्या लोकांकडून आपले पूजन होण्याची, धनार्पण करून घेण्याची, आपले पाय धुवून घेण्याची व्यवस्था करतात. की मला म्हणा, मी म्हणा, मला मला चांगलं म्हणा, मला डोक्यावर बसवा, माझी पूजा करा, मला योग्य म्हणा, म्हणजे सगळं स्वतःहून. अहो मोठेपणा असा उरबाडायचा नसतो, तो मिळवायचा असतो. पण तो अशा या व्यक्तींना ते त्याची गंध नसतो. आणि म्हणूनच मग त्या प्रकारे तो मिळवला जातो, कृत्रिम योजनेतनं मिळवला जातो. आणि म्हणून मग याला कुठेतरी राजसिक तप म्हटलेलं आहे. तामसिकता काय म्हणतीये मग? मूढग्राहेणात्मनो यत् पीडया क्रियते तपः परस्योत्तदा तदाननार्थं परस्योत्सदना सदा सॉरी परस्योत्सादनार्थं वा तत्तामसमुदारुतम समुदारुतम. हरे कृष्ण. सॉरी. हरे कृष्ण. आत्मपीडा करवून किंवा इतरांच्या विनाशार्थ अथवा इतरांना व्यथित करण्यासाठी मूर्खपणे जी तपे केली जातात त्यांना तामसिक तप असे म्हटले जाते. हरे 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 कृष्ण. हरे कृष्ण. मूढ ग्राहेण म्हणजे काय? मूढ म्हणजे मूर्खपणाने केलेलं असतं. परस्योत्स साधनार्थम, परस्योत साधनार्थम, की तुम्हाला कशा प्रकारे की त्या गोष्टी करण्यामध्ये तुम्हाला काय मिळतं, तर तामसिकता त्या याच्यामधूनच मिळते की इतरांना तुमचा विनाश करायचा आहे. साधनार्थम की त्यांचा अर्थ, त्यांचं उद्दिष्ट काय, इतरांना विनाश करायचा, आणि त्याच्यासाठी त्या गोष्टी केल्या जातात. म्हणून हिरण्यकश्यपू सारखं तप मी म्हटलेलं आहे तेव्हा, की आत्मपीडा म्हणजे त्या आत्माला, परमात्म्याला पण इतक्या कष्ट पीडा द्यायच्या, आणि त्याच्यातनं मग त्या फासळ्या दिसतायत. अगदी इतकं तप केलं जातं की मग तिथे स्वामित्व मिळवण्यासाठी इकडचं जग तिकडे करीन, पण मला ती मिळवायचंच आहे. आणि म्हणून मग त्या
आसुरी भावनेने ते तप केलं जातं. त्याला कुठेतरी तामसिकता म्हटलेलं आहे. ते तामसिक तप, अशा तपाला तामसिक तप म्हटलेलं आहे. मग आता आपण बघितलं, यज्ञ झालं, तप झालं, मग आता दान. या तीन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. या तीन कर्म कधी सोडू नका. 18व्या अध्यायामध्ये म्हटलं की कर्म तुम्ही बाकी केली नाही तर यज्ञ, दान आणि तप या तीन गोष्टींना खूप महत्व दिलंय. मग ते करताना या ज्या प्रवृत्ती आपल्याला दिसत आहेत त्यानुसार ती श्रद्धा आपल्याला विभाजित केलेली आहे. दातव्यमिति यद्दानं दीयतेनुपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कर्तव्य म्हणून योग्य व्यक्तीला योग्य स्थळी, वेळी आणि काळी प्रत्युपकाराची अपेक्षा न करता दिलेल्या दानाला सात्विक दान असे म्हटले जाते. हरे हरे. कृष्ण. आणि म्हणून मग सात्विक दान, मग दान कधी, तर योग्य व्यक्तीला योग्य स्थळी, योग्य वेळी, योग्य काळी प्रत्युपकाराची अपेक्षा न ठेवता, की ते जे करतो आहोत ते आम्ही काही उपकार म्हणून करत नाही आणि त्याच्या मोबदल्यात आम्हाला काही नाही. आणि म्हणून मग आपण जेव्हा इस्कॉन सारख्या ठिकाणी दान करतो आहोत, मग निश्चितच ते योग्य स्थळी, योग्य वेळी केलं जातं. मग निरनिराळे आपण चांगल्या दिवसांना जसं म्हटलं जातं की मग सत्पात्री दान म्हटलं जातं, ते की जे तुम्ही डोनेट करता आहात निश्चितच ते योग्य ठिकाणी जाते. मंदिरासाठी तुम्ही भगवंतांच्या सेवेमध्ये ते दान करता आहात, ते निश्चितच योग्य ठिकाणी पोहोचते आणि त्याचा निश्चितच सत्पात्री असं ते दान केलं जाते. योग्य असा वापर केला जाणार आहे, त्याच्यातनं अन्नदान केलं जाणार आहे, गोसेवा केली जाणार आहे. मग जे गेस्ट हाऊसेस किंवा आपली जे भगवद्गीतेचं मोठं मंदिर बांधत, भगवद्गीतेचं कॉलेज बांधलं जाणार आहे, की निशुल्कच भगवंत तिथे कुठेच प्रभूजी सांगत नाहीये तो कुठलीही काही सेवा, सगळी निशुल्क आहे. पण निश्चितच आपल्याला काय करायचं आहे की त्या कुठेतरी ते ग्रॅटिट्यूड आहे, कुठेतरी ती कृतज्ञता आहे, ती कृतज्ञता आपण व्यक्त करण्यासाठी ते दान आपण अशा ठिकाणी करतो आहोत. एक मिनिट हा. एकादशी. हरे कृष्ण. अशा प्रकारे म्हणून योग्य ठिकाणी जे दान केलं जातं. आणि त्याच अनुषंगाने मला सांगावं वाटलं तुम्हाला की एक सुदामा सेवा म्हणून खूप छान उपक्रम दिलेला आहे आणि त्या संदर्भातलं पीडीएफ मी नक्की शेअर केलेलं आहे ग्रुपवर. तर आम्ही प्रत्येक क्लासमध्ये जाऊन, तर माझ्या क्लासमध्ये म्हटलं आपल्या वर्गामध्ये आज आपण बोलणारच आहोत, तर आता या अनुषंगाने सांगायला खूप चांगली वेळ मिळाली आहे मला, म्हणजे चांगली योग्य वेळ मिळाली. आणि त्याप्रमाणे सांगू इच्छिते की सुदामा सेवा सारखा उपक्रम सुरू केलाय जो आधीपासूनच होता. म्हणजे आपण म्हणतो ना की फुल न फुलाची पाकळी, कसं पूर्वी जसं प्रभुपादांनी सांगितलं की 10 घरी किंवा अशी माधुकरी मागून जे अन्न शिजवलं जायचं आणि त्याच्यातनं मग मंदिरासाठी सुद्धा किंवा ज्या काही मंदिराला चालवलं जायचं त्यासाठी मग या सेवेतून ते केलं जायचं. आणि त्याच प्रकारची दर महिन्याला मग ज्यांना शक्य आहे, ज्यांची इच्छा आहे, ते दर महिन्याला मग तुम्ही 500, 1000 रुपये असं जे काही ठराविक अमाऊंट्स आहेत तर त्या जर तुम्ही दिल्यात तर तुम्हाला निश्चित, आणि मग मंदिर तिथे कुठे पुन्हा तुमच्याकडून काही मागत नाही, तर या बदल्यातही तुम्हाला लाभ मिळणार आहेत. काही तुम्ही तुमच्या ज्या काही तुमचे स्पेशल डेज असतील, तुमचे बर्थडेज, तुमच्या घरातल्यांचे, कुटुंबाचे जे काही स्पेशल दिवस असतील तर त्याप्रमाणे तिथे अभिषेक केला जाणार आहे. मग नंतर काही ठराविक अमाऊंट जर दिली गेली तर मग त्याप्रमाणे तुम्हाला वर्षभर जे होतं तुम्ही 2-3 हजार अशा यांनी दिलं तर तुमची मेंबरशिप सुद्धा पक्की केली जाते. मग तुम्हाला 30 दिवसाचा स्टे मिळतो तिथे मोफत. असे बरेच म्हणजे त्याच्यामध्ये लाभ आहेत. म्हणजे परवा प्राणचैतन्य प्रभूजींनी फार सुंदर सांगितलं, जसं आपण गव्हर्नमेंटला टॅक्स भरत असतो दर महिन्याला, हा तर इतकी मोठी इन्व्हेस्टमेंट आहे की सगळं भगवंतांचरणी आपण अर्पण करतो आहोत. निश्चितच तिथे कुठेच अपेक्षा नाहीये, पण तिथे तुम्हाला भगवंत न मागता सुद्धा देतात. तसं मंदिर आपल्याला बाकी या सेवा निशुल्क, याच्यात कुठेच बदल नाहीये. या सगळ्या टप्प्यांवरती असं शिकत राहणार आहात निशुल्क. पण निश्चितच मंदिराला कुठेतरी, कारण कसं होतं ना, मंदिर चालवणं ही गोष्ट सुद्धा तितकी महत्वाची आहे. आता प्रभूजींची मी म्हटलं ना दर शनिवारी आमची मीटिंग असते, तर त्याच्यामध्ये या गोष्टींच्या चर्चा केल्या जातात आणि मग वेगवेगळ्या उपक्रमांविषयी. आणि मग तसं हे काही उपक्रम प्रभूजी सगळं निशुल्क देण्याचा प्रभूजींचा मानस हा कायम आहे. तिथे कुठेच किती वेळेला प्रभूजींना सांगितलं काही लोकांनी की तुम्ही 18 दिवसांच्या याला पण काही नॉमिनल वे सुरू करा. आज बरेच इतके लाखोनी लोक रजिस्टर करतायत, तर निश्चितच रजिस्ट्रेशनच्या वेळीच ती घेतली गोष्ट तर किती
फायदा होऊ शकेल. पण प्रभूजी तो विचार करत नाही. प्रभूजी आपले इज व्हेरी काय, आणि त्याप्रमाणे मग भक्तांना किती त्याचा हे मिळू शकेल, लाभ मिळू शकेल, हा निश्चितच त्याच्यातनं प्रयत्न आहे. तर नक्की मी त्याचं पीडीएफ शेअर करेन. आणि तुम्हाला अजून एक फॉर्म आहे, तो तुम्ही भरलायत की नाही मला माहिती नाही. तर तुम्ही तिघींनी नक्की तो फॉर्म भरा. लेव्हल 2 भरायचा आहे तुम्ही ज्या ह्याच्यावर करता आहात. आणि तो एक कॉन्ग्रिगेशन आपल्याला एक डेटा द्यायचा आहे प्रभूजींना, म्हणून तो फॉर्म आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या कुठल्या लेव्हलला आहात, तुमचं नाव, तुमचा फोन नंबर, ईमेल आयडी, एवढंच इन्फॉर्मेशन असेल. तर तो पण मी फॉर्म तुम्हाला आता चॅटमध्ये सुद्धा शेअर करून ठेवते. म्हणजे मग तुम्ही तो निश्चितच हे करू शकाल. किंवा मग मी आपल्या ग्रुपवर टाकेन. तुम्ही ज्या 3-4 जणी कंटिन्युअस येता आहात त्या तुम्ही हे करू शकता. तर तो फॉर्म नक्की भरा. बाकी ही सुदामा सेवाबद्दल तुम्ही नक्की विचार करा. आणि तुमची इच्छा असेल तर निश्चितच तुम्ही ते करू शकता. आणि ती दान ते करू शकता. असं हे सात्विक दान निश्चितच असेल. तर काही प्रश्न असतील तर नक्की आपण शेवटी घेऊया या विषयीचे. ठीक आहे. यत्तु प्रत्युपकारार्थं फलमुत्तिष्ठ वा पुनः दीयते च परिक्लिष्टं तद्दानं राजसंस्मृतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परंतु जे दिसत दान नाही माताजी मला, नाही दिसत? हरे म्हणजे कृष्ण. अर्धवट हा हा, हरे हा, कृष्ण आता हा. परंतु जे द्या दान. मीनल माताजी वाचत होत्या हा माताजी, मग हा पुढचं तुम्ही वाचा. हा. हरे कृष्ण. परंतु जे दान प्रत्युपकाराची अपेक्षा ठेवून, फळाची आशा ठेवून किंवा संकुचित वृत्तीने दिले जाते, त्या दानाला राजसिक दान असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तिथे पुन्हा मग जिथे आपण यज्ञ बघितला, तप बघितलं, तसंच राजसिक हा गुणच आहे. शेवटी माणसाचा गुणच तो आहे म्हटल्यानंतर मग तिथे फळांची अपेक्षा करणारच तो गुण आहे, संकुचित प्रवृत्तीला. आणि नाहीतर मग तो सेल्फी घेत की मी एकीकडे दान करतोय, अहो तो गरीब बिचारी व्यक्ती आहे, ती तुम्ही देताय म्हणून अतिशय खुश आहे किंवा आनंदित आहे, पण ते देईपर्यंत त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरचे भाव बघा. पण हा मनुष्य तर सेल्फी काढण्यामध्ये, कारण हे कधी मी व्हायरल करतोय, कधी मी ते फेसबुकवर टाकतोय आणि युट्यूबवर टाकतोय की जेणेकरून मला इतके लाईक्स मिळतील, मग मला लोक माझा उदो उदो करतील, अशा प्रकारच्या अपेक्षा असतात. कारण तिथे कुठेतरी मग मला एवढे सबस्क्रायबर्स वाढतील, असं होईल तसं होईल, अशा प्रकारच्या गोष्टी असतात. ते दान करण्याचं आहे, पण त्याचा किती गवगवा केला जातोय. अहो इतकं दान करावं की उजव्या हाताचं डाव्या हाताला कळलं नाही पाहिजे, अशा प्रकारचं दान, जसं सात्विकतेमध्ये आपण बघितलं. आणि म्हणूनच हे दान कसं असतं की हे कधी कधी स्वर्ग लोकापर्यंत उन्नत होण्याकरता, तर कधी कधी महत् प्रयासाने केलं जातं. कारण मी कशा करता इतकी संपत्ती व्यर्थ केली असा पश्चाताप केला जातो. काही वेळा वरिष्ठांच्या विनंतीला मान्य मानून दान केले जाते. म्हणजे का, की हे लोक सांगतात म्हणून ते केलं जातं. म्हणजे अशा गोष्टी या कुठल्याही स्वतःच्या यांनी केल्या नाही जात. आणि म्हणून याला राजसिक दान म्हटलेलं आहे. आणि मग जे आदेश काले बघा, आदेश काले यद्दानं पात्रेभ्यश्च दीयते असत्कृतम ज्ञातम तत्ताम समुदारुतम असत्कृतम ज्ञातम. म्हणजे बघा कशा प्रकारे तर अनादरान आणि कशा प्रकारे केलं जातं. तर वाचून घेऊया आपण. विमल माताजी. हरे कृष्ण. माताजी, अयोग्य स्थळी आकारी अपात्र व्यक्तींना आणि अनादराने तसेच अवहेलनापूर्वक दिले जाणाऱ्या दानाला तामसिक दान म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इथे हे दान जसं आदेश काले, तिथे कसं देशे कालेच्या पात्रेच्या सात्विकतेमध्ये इथे आदेश काले, कारण अयोग्य स्थळी केलं जातं, अपात्र व्यक्तींना केलं जाते अनादराने. कारण मग एखादी वीड विकणारी, एखादी ड्रग्स विकणारी आणि अशी व्यक्ती असेल, त्याला पैसे दिले जात आहेत, की त्याला पैसे दिले जाऊन तुम्ही त्याला त्याच्या त्या याला खतपाणी घालते. एखादी दारू आणि बार चालवणारे आणि त्यांच्या बिझनेसला जर तुम्ही काही मदत केली तर तुम्ही चुकीच्या व्यक्तींना देताय, चुकीच्या ठिकाणी तुम्ही करताय. आणि म्हणूनच अशा प्रकारे याकरता केलेल्या दानाला निश्चितच तामसिक दान म्हटलं जातं. मग हे आपण बघितलं, यज्ञ, तप आणि दान या 3 प्रकारच्या श्रद्धा, सात्विक, राजसिक आणि तामसिक, या 3 विभागीय अशा विभागाने आपण बघितलेलं आहे. आणि म्हणून मग आता हे दान किंवा कुठल्याही या गोष्टी करताना, म्हणजे ही श्रद्धेच्या बाबतीत किंवा हे करताना काय नक्की महत्वाचं असतं आणि शास्त्र काय सांगतं याविषयी, हे निश्चित आता भगवंतांनी सांगितलंय. ओम तत्सदिति निर्देशो ब्रह्मणास्त्रिविधा स्मृतः ब्राह्मणास्तेन वेदाश्च यज्ञाश्च विहिता पुरा. हरे कृष्ण. योजना माताजी. हरे कृष्ण. सृष्टीच्या आरंभापासूनच ओम तत्सत हे 3 शब्द परमसत्याचा निर्देश करण्यासाठी योजिले जातात. वेदोक्त मंत्रांचे उच्चारण करताना आणि परब्रह्माच्या संतुष्टी प्रित्यर्थ यज्ञ करताना ब्राह्मण या निर्देशाचा उपयोग करीत असतात. हरे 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 कृष्ण. कृष्ण.
हरे कृष्ण. प्रभूजींनी कितीला ठेवलाय वर्ग? 6 ते 7 का 7 ते 8? 6 ते 7 ठेवलंय माताजी. आहे ना, 6 ना. ठीक आहे. आपण हो, अच्छा, आता मेसेज आलाय की 6 नाही, 6 वाजता नाही तर 7 वाजता आहे. त्यांना काहीतरी त्यांच्याकडे भक्त आलेत, तर ठीक आहे. जस्ट मी वाचत हा. होतो की मग ठीक आहे, आपला अध्याय पूर्ण आहे. म्हणून मी बघत होते की आपल्याला म्हणजे घाई न करता मी अध्याय थोडा थांबवला असता, पुढच्या वेळी घेतला असता. पण 7ला आहे वर्ग आता, तर ठीक आहे. 6:45ला भजन सुरू, कीर्तन सुरू. सो आपलं होईल मग. तर अशा प्रकारे ओम तत्सत बघा, हे 3 शब्द परम सत्याचा ओम तत्सत. ओमचा सुद्धा नंतर आपल्याला सुंदर अशी ती त्याला संधी हे केलेलं आहे, त्याला ब्रेक करून ओम अ उ म कसं आहे तशा प्रकारे त्याचा वर्णन केलेलं आहे. आणि तशाला ओम तत्सत म्हणजे ओम या शब्दाचा काय अर्थ आहे, तत् म्हणजे काय, सत म्हणजे काय, आणि त्या अनुषंगाने ते का वापरून केलं जातं आणि ते वापरून नक्की काय निर्देशित केलं जातं हे जास्त जाणणं महत्वाचं आहे. कारण वेदोक्त मंत्रांचं उच्चारण करताना आणि परब्रह्माच्या संतुष्टी प्रित्यर्थ यज्ञ करताना ब्राह्मण या निर्देशाचा उपयोग करीत असत. कारण मग ते भगवंतांना पोचले पाहिजे. आणि म्हणूनच जेव्हा तप, दान आणि यज्ञ आणि आहार यांचा उपयोग ओम तत्सत अर्थात पुरुषोत्तम श्री भगवान यांच्या प्रित्यर्थ केला जातो, तेव्हा ती आध्यात्मिक उन्नतीची साधनं बनतात. शास्त्रामध्ये याच ध्येयाचा उल्लेख करण्यात आलेला आहे. ओम तत्सत हे 3 शब्द विशेष करून परमसत्य पुरुषोत्तम श्री भगवान यांचा निर्देश करतात. वैदिक मंत्रांमध्ये ओंकार नेहमी आढळतो. आपल्याला ओंकाराची सुरुवात ओम नमस्ते गणपतये, आपण कितीतरी म्हणजे ओम इत्येत ब्रह्मणा नेष्टितम नाम, कितीतरी गोष्टींचा उच्चार हा सुरुवात ही ओमने केली जाते. आणि म्हणून ओम तत्सत या 3 शब्दांचा उच्चार भगवंतांच्या पवित्र नामाबरोबर केला जातो. उदाहरणार्थ ओम तद्विष्णू, वैदिक मंत्रांच्या आणि भगवंतांच्या पवित्र नामापूर्वी ओंकार उच्चारला जातो. हा वेदांचा निर्देशक आहे. उपरोक्त 3 शब्द वैदिक मंत्रातून घेतले आहेत. ओम इत्येत ब्रह्मणो नेदिष्टम नाम ऋग्वेदामध्ये हे प्रथम लक्ष्याचं सूचक आहे. तत्वमसी छांदोग्य उपनिषदामध्ये दिलंय 6.8.7. हे दुसरं लक्ष्याचं सूचक आहे. आणि सत एव सौम्य म्हणजे ओम तत्सत कुठून घेतलंय तर सत एव सौम्य छांदोग्य उपनिषद 6.21 हे तिसऱ्या लक्ष्याचं सूचक आहे. अशा प्रकारे तिन्ही गोष्टींचं सूचक, या तिन्ही वेदांचा त्याला आधार आहे. आणि या सर्वांच्या समूहाने ओम तत्सत असं म्हणतो. पूर्वी सृष्टीतील आदिजीव ब्रह्मदेव यांनी यज्ञ केला तेव्हा त्यांनी भगवंतांना या 3 शब्दांद्वारे संबोधिले. म्हणून गुरु शिष्य परंपरेद्वारे याच तत्वाचं पालन करण्यात येते. म्हणजे कसं आपण हॅलो म्हणतो ना, आता फोन ज्यांनी फोनचा शोध लावला त्यांनी सुद्धा सुरुवात करताना हॅलो म्हटलं, म्हणून आपण सगळे सुरुवातीला हॅलो हेच आपण फॉलो करतो. तसं ब्रह्माजींनी सुद्धा भगवंतांना भगवंतांनी जेव्हा सृष्टीची निर्मिती सांगितली आणि त्यावेळेला ते जे कार्य करत होते ते करताना पण त्यांनी ओम तत्सतनी सुरुवात केली. आणि म्हणूनच मग प्रत्येक गोष्टीची की त्यांचं अनुसरण करून की त्याच गोष्टींवर फॉलो करून त्या ओम तत्सतनीच ब्रह्मदेवान म्हणजे कुठल्याही इतर आदिजीव सुद्धा त्या प्रकारे भगवंतांना संबोधून आणि त्या गोष्टींची यज्ञाची सुरुवात ही ओम तत्सतनी केली जाते. म्हणून गुरु परंपरेद्वारे गुरु शिष्य परंपरेद्वारे याच तत्वाचं पालन करण्यात येतं. यास्तव हा मंत्र अत्यंत महत्वपूर्ण आहे. भगवद्गीता सांगते की कोणतेही कर्म ओम तत्सत म्हणून भगवत प्रित्यर्थ केले पाहिजे. मनुष्य जेव्हा या 3 शब्दांच्या उच्चारणासहित तप, दान आणि यज्ञ करतो तेव्हा त्यांचं कर्म कृष्ण भावना भावित होते. कृष्ण भावना म्हणजे दिव्य कर्म करण्याचा वैज्ञानिक विधी आहे. दिव्य कर्म करण्याचा वैज्ञानिक विधी कृष्ण भावना. बघा किती सुंदर व्याख्या दिलेली आहे की आताच्या या काळामध्ये कृष्ण भावनेमध्ये कर्म करणं ही वैज्ञानिक विधी आहे, ज्यामुळे मनुष्य स्वगृही भगवत धामात परत जाऊ शकतो. असं कर्म करण्याने कोणतीही हानी होत नाही. आणि म्हणूनच असं हे दिव्य कर्म केलं जातं. ओम ओम या शब्दाला इतकं महत्व आहे की ओम म्हणजे प्रत्यक्ष भगवंत विष्णू. आणि म्हणूनच हरे कृष्ण या मंत्रामध्ये सुद्धा ओम वेगळं नाही दिले, कारण हरेमध्येच सगळं आलं. ही शक्ती आहे आणि त्याच प्रकारे तिचं वर्णन केलेलं आहे. आणि म्हणून ओम तत्सत म्हणजे काय तर इथे भौतिकतेच्या बंधनापासून विरक्त असं आहे. आणि कुठेही तिथे भौतिकतेचा त्याला काय म्हणतात ना त्याला त्याच्यात नजदीक नाही, म्हणजे त्याच्या कुठेही जवळपास नाहीये भौतिकता. आणि ओम तत् सत म्हणजे सात्विक, म्हणजे सत म्हणजे शाश्वत आणि ते कायम असं टिकणार जे भगवंत आहेत, सच्चित आनंद. आणि म्हणून सत म्हणजे शाश्वत असं आहे.
आणि अशा प्रकारे ही कृष्ण भावना जी असते, ही कृष्ण भावनेमध्ये जे दिव्य कर्म केलं जातं, ही वैज्ञानिक विधी आहे जी आपण आता जोपासण्याचा जास्तीत जास्त प्रमाणात प्रयत्न करू शकतो, ज्यामुळे आपल्याला भगवत धामामध्ये निश्चितच जायला मिळेल. हा देह टाकल्यानंतर प्रत्येकाची नक्कीच इच्छा ही असेल की परत पुन्हा जन्म भौतिकतेमध्ये नकोय, भगवत धामाला पोहोचायचा आहे. त्याच याने या कार्याचा सुद्धा, या यज्ञ दान तपाला सुद्धा त्याप्रमाणे ते उच्चारून केलं जातं. तस्मात् ओम इत्युदाहृत्य यज्ञ दान तप क्रियाः प्रवर्तन्ते विधानोक्तः सततं ब्रह्मवादिनां. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून परमेश्वराची प्राप्ती करण्यासाठी शास्त्रोक्त विधी विधानांनुसार यज्ञ दान आणि तप करणारे ब्रह्मवादी या सर्व क्रियांचा ओंकारापासूनच आरंभ करतात. हरे कृष्ण. लावली नाही ना. ठीक आहे. सो परमेश्वराची प्राप्ती करण्यासाठी शास्त्रोक्त विधिविधानांनुसार यज्ञ दान आणि तप करणारे ब्रह्मवादी सर्व क्रियांचा ओंकारापासूनच प्रारंभ करतात. कारण ओम तद विष्णू परम पदम ऋग्वेदामध्ये 1.22.20 मध्ये सांगितले, श्री विष्णूंचं चरणकमल म्हणजे भक्ती योगाचे परमोच्च पूर्णपणे परिपूर्ण सार आहे. भगवंता प्रत्यर्थ सर्व कर्म केल्याने सर्व कर्मांची निश्चितपणे परिपूर्णता होते. आणि म्हणून ती परिपूर्णता कशी होईल का? ओम तत्सतच्या उच्चाराने, ओंकाराने, नुसतं ओंकाराचा जरी उच्चार केला तरी भगवंतांना अर्पण केलं जातं. इथे त्या गोष्टीला नमूद केलेलं आहे. म्हणून जे कोणी या गोष्टी, या विधानांना यज्ञदान तपाना करतात ते निश्चितच ब्रह्मवादी जे असतात या सर्व क्रियांचा ओंकारापासून प्रारंभ करतात. तदित्यनभिसंधाय फलं यज्ञ तप क्रियाः दान क्रियाश्च विविधाः क्रियन्ते मोक्षकांक्षिभिः. हरे कृष्ण. योजना माताजी, मला वाटतं विमल माताजी लीक झाली. हरे कृष्ण. फळाची इच्छा न करता मनुष्याने तत् शब्दाद्वारे यज्ञ तप आणि दान इत्यादी विविध क्रिया कराव्यात. भौतिक जंजाळातून मुक्त होणे हाच या दिव्य क्रियांचा उद्देश आहे. हरे कृष्ण. आणि म्हणून तिथे कुठेतरी भौतिकता नाहीये, त्या भौतिक लाभ मिळवायची कुठेच काही अपेक्षा नाहीये. आणि म्हणून मग त्या तत्मुळे हे मात्र गोष्ट साध्य केली जाते. सद्भावे साधुभावे च सदित्येतत् प्रयुज्यते प्रशस्ते कर्मणि तथा सच्चब्दः पार्थ युज्यते यज्ञे तपसि दाने च स्थितिः सदिति चोच्यते कर्म चैव तदर्थीयं सदित्येवाभिधीयते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परमसत्य हे भक्तिमय यज्ञाचे उद्दिष्ट असते आणि ते सत या शब्दाने निर्देशिले जाते. अशा यज्ञकर्त्यालाही सत असे म्हटले जाते. तसेच हे पार्थ, परब्रह्माच्या संतुष्टी प्रित्यर्थ केल्या जाणाऱ्या यज्ञ तप आणि दान आदी कर्मांनाही सत असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून या सत शब्दाला खूप महत्व आहे की कशा प्रकारे श्रीमद भागवतात पण याचा रेफरन्स दिलेला आहे की 3.25.25 मध्ये सांगण्यात आलेलं आहे, भक्तांच्या संगतीत दिव्य ज्ञानाचा पूर्णपणे उलगडा होतो. या संदर्भात सताम प्रसंगात हे शब्द योजिलेले आहेत. सत्संगाशिवाय दिव्य ज्ञानाची प्राप्ती होऊ शकत नाही. व्यक्तीला दीक्षा देताना किंवा यज्ञोपवीत धारण करताना ओम तत्सत हे शब्द उच्चारले जातात. त्याचप्रमाणे सर्व प्रकारच्या यज्ञांचे उद्दिष्ट ओम तत्सत हेच असते. कारण तिथे कुठेही ओम म्हणजे भगवंतांना अर्पण करायचंय, तत् म्हणजे त्या भौतिकतेशी कुठेही संबंध नाहीये. भौतिक लाभांवाचून ते आहे आणि ते शाश्वत आहे, ते कायम टिकणारं असं आहे. आणि म्हणून तत् अर्थीयम म्हणजे परब्रह्माचं प्रतिनिधित्व करणाऱ्या सर्व गोष्टींची सेवा करणे, उदाहरणार्थ भगवंतांच्या मंदिरामध्ये स्वयंपाक करणे किंवा सहाय्य करणे किंवा भगवंतांच्या गुणगौरवांची गाथा प्रसारित करणे, याप्रमाणे सर्व कर्मांची परिपूर्णता करण्यासाठी ओम तत्सत या शब्दांचा विविध प्रकारे
उपयोग केला जातो. अशा प्रकारे या 3 शब्दांचा उच्चार करून दिलेलं दान, तप आणि यज्ञ याला निश्चितच वेगळा आधार आहे आणि निश्चितच ते पूर्णपणे या भगवंतांना अर्पण करण्याच्या त्या उद्देशाने भौतिकतेपासून दूर आणि शाश्वत अशी ही गोष्ट मान्य केली जाते. अश्रद्धया हुतं दत्तं तपस्तप्तं कृतं च यत् असदित्युच्यते पार्थ न च तत्प्रेयनो इह. हरे कृष्णा. योजना माताजी. हरे कृष्ण. परमेश्वरावरील श्रद्धेविना यज्ञ, दान किंवा तप म्हणून जे काही केले जाते ते अनित्यच होय. अशा कर्माला असत असे म्हटले जाते आणि ते या जन्मी तसेच पुढील जन्मी सुद्धा व्यर्थच ठरते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असत म्हणजे काय, ते कुठेही शाश्वत नाही, ते कुठेतरी टेम्पररी आहे. ते भगवंतांना अर्पण केलं तर इथे कुठेतरी श्रद्धा नाही, इथे शास्त्रांचा आधार नाही. अशा प्रकारे ज्या गोष्टी मी म्हटलं ना, मी म्हणेन ती पूर्व दिशा. मला जे द्यायचंय माझ्या पद्धतीने, ही तप करायचा, यज्ञ करायचा, मी माझ्या पद्धतीने करणार. मला द्यायचं देणार, नाही द्यायचं नाही. मग तिथे कुठे दान केलं जात नाही, तिथे दक्षिणा नसते आणि कुठल्याही प्रकारचं हे तप करताना मग तिथे कुठलाही आधार नसतो. कशाचा? शास्त्राचा आधार नसतो. सर्व वेदांमध्ये भगवंतांवरील श्रद्धेचे प्रतिपादन करण्यात आले आहे. सर्व वैदिक उपदेशांचे अंतिम लक्ष म्हणजे श्रीकृष्णांवरील श्रद्धेचे प्रतिपादन करण्यात आले आहे. सर्व वेदांमध्ये भगवंतांवरील श्रद्धेचे प्रतिपादन करण्यात आले आहे. सर्व वैदिक उपदेशांचे अंतिम लक्ष्य म्हणजे श्रीकृष्णांना जाणणे हेच आहे आणि या तत्वाचे पालन करण्यापासून कुणालाही यशप्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून प्रमाणित आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली प्रारंभापासूनच कृष्ण भावना भावित होऊन कर्म करणे हा सर्वोत्तम मार्ग होय. अशा पद्धतीने सर्व काही यशस्वी होते. यशप्राप्ती करण्यासाठी मनुष्याने सर्वप्रथम यशप्राप्ती करण्यासाठी मनुष्याने सर्वप्रथम योग्य प्रमाणित आध्यात्मिक गुरुचा शोध करून त्याच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण प्राप्त केले पाहिजे. कारण या सगळ्याचं पण ट्रेनिंग पाहिजे. तुम्ही काही स्वतःच्या मनाने या गोष्टी मी म्हणतो मग शेवटी तामसिकता झाली, विरुद्ध शास्त्राच्या विरुद्ध, आधार नाहीये, काही वाचन नाही आणि तरी पण या गोष्टी केल्या जातात. आणि म्हणून त्याला भगवंतांवरील श्रद्धेची प्राप्ती होऊ याप्रमाणे यशप्राप्ती करण्यासाठी मनुष्याने सर्वप्रथम योग्य प्रमाणित आध्यात्मिक गुरुचा शोध करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण प्राप्त केले पाहिजे. त्यावेळी त्याला भगवंतांवरील श्रद्धेची प्राप्ती होऊ शकते. ती श्रद्धा जेव्हा कालांतराने परिपक्व होते तेव्हा तिला भगवत प्रेम असे म्हणतात. हे भगवत प्रेम म्हणजे जीवांचे परमलक्ष्य आहे. यास्तव मनुष्याने साक्षात कृष्ण भावनेचा स्वीकार केला पाहिजे. 17व्या अध्यायाचा हाच संदेश आहे. या प्रकारे भगवद्गीतेच्या श्रद्धात्रय विभाग योग्य 17व्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. की इथे कुठेतरी शाश्वतता दाखवली. काय उद्दिष्ट आहे या अध्यायाचं? कारण की भगवत प्रेम म्हणजे ज्या गोष्टी, ही जी श्रद्धा आहे, ही श्रद्धा कालांतराने परिपक्व कधी, म्हणून तर श्रद्धा भक्तीचा पहिला टप्पा का आहे, तिला परिपक्व प्रेम भावनेपर्यंत पोहोचवायचंय. आणि म्हणून ती भावना जपणं आणि भावना जोपासून त्याला वाढीस लावणं आणि ती जी परिपक्वता त्याच्यामध्ये आणणं हे जास्त महत्वाचं आहे. आणि म्हणूनच या प्रकारे निश्चितच प्रशिक्षण घेऊन त्या मनाला मार्गदर्शन करू शकतात आणि त्याप्रमाणे मग आपल्या आचरणाला तसाच प्रमाणे करू शकतात. आपण आचरण आपलं त्याचप्रमाणे करू शकतात. आणि म्हणूनच मग तत्सत, ओम तत्सत हे 3 शब्द अत्यंत महत्वाचे आहेत. सो मला वाटतं अध्याय ते संपलाय. 28 श्लोक होते याचे. सो कुणाला काही प्रश्न आहेत का? मी अजून शेअरिंग तसंच ठेवते, पण कुणाला प्रश्न असतील काही अध्यायावरचे आणि कोणी जे उपक्रम सांगितले त्याच्यावरचे काही प्रश्न असतील तर तुम्ही निश्चित सांगू शकता. योजना माताजी. फॉर्म आहे ना, तो फिलअप केलाय मी काल. क्षितिजा माताजी क्लासला तुमचं नाव काल बघितलं मी. येस येस, तुमचं नाव आहे. येस येस. हो. त्यामुळे डुप्लिकेट भरू नका. एकदा भरल्यावर पुन्हा भरू नका. मिनल माताजी तुम्ही भरून टाका. मी पण त्यांनी काल काल भरलं आहे. भरलं. तुम्ही हो पण हो, भरला. माझं ग्रेट पण ग्रेट. एकदा नाव आलंय त्यांनी सबमिट माहिती नाही झाला. मिळाली. माताजीने पण मग ठीक आहे, मग डुप्लिकेट नको व्हायला, हरकत नाही, मग काही माझं प्रश्न आलंय का नाही मला कल्पना नाही, हा, तुम्ही सांगा ईमेल म्हणजे माताजी कसं. तुमचा नाही गेलाय. तुम्ही लीव्ह केल्यानंतर मग त्यांनी सांगितलं की तुमचा सबमिट नाही झालाय म्हणून. मग मी बरं टाकते बरं, ग्रुपवर मग किंवा आज करा, त्याप्रमाणे मग आज तुम्ही आज करते मग मी. आज करा. मग मी टाकते लिंक तुम्हाला, हे त्याप्रमाणे करा. अचानक पाहुणे आले त्यामुळे मला थांबावं लागलं. नाही ठीक आहे, हरकत दरवाजा नाही, उघडल्यावरती. काही हरकत नाही. ठीक आहे, हं. मी पाठवेन आज ग्रुपवर. ठीक आहे.
अजून काही प्रश्न आहेत या अध्यायाविषयी, शेवटचे काही मग श्लोकांविषयी? तुम्हीच फिलअप कराल का? मी काल भरला मला वाटतं, पण तो सबमिट नाही, करायचा तुम्हालाच राहील. करायला लागेल, तुम्हालाच करायला बर, लागेल. तुम्ही मग एकदा तुम्ही ट्राय करा पाठवा पुन्हा जाऊन, तुम्हाला. आणि हा मग पाठवा ते, ठीक आहे. पण मग तुम्ही पाठवाल का तो फॉर्म? हा, मी पाठवते ना, मी लिंक पाठवते ना, ग्रुपवर पाठवते हा, मी. मग तुम्ही चालेल. भरून पाठवा, ठीक आहे. ओके. काही प्रश्न आहेत, काही शंका, काही टीका टिप्पणी, शेअरिंग करायचंय, काही अनुभव, काही विचार तुमचे सांगायचे, नक्की सांगा. हे एका मागोमाग एक त्यांनी छान टप्प्याटप्प्यात सांगितलं गेलंय सगळं. छान सांगितले, खूप सुंदर. माताजी, आता गीता शिकून इतकं छान वाटतंय ना. हरी बोल, म्हणजे हरी बोल. हा, म्हणजे फारच बदल आपल्यात सुद्धा जाणवतात झालेले, आणि म्हणजे अजून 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 ज्ञान कसं मिळवता येईल ना, याच्याच कडे लक्ष लागलेलं असतं बऱ्याचदा. खूप छान माताजी, खूप छान. हेच महत्वाचं आहे हो माताजी, आपण शिकतोय गीता, त्याबरोबर आचरणात आणणं. म्हणजे मी प्रत्येक दिवशी स्वतःला हाच प्रश्न विचारते की आपण जपतोय किती पर्सेंट. कारण ते खूप महत्वाचं आहे, आपल्या आचरणात गीता आणणं तितकंच महत्वाचं आहे. आणि म्हणून हे जे बघा ना, किती प्रॅक्टिकल गोष्टी सांगितलेल्या आहेत. म्हणजे भगवंतांनी काय खायचंय ते सुद्धा सांगितलंय, हो काय खाल्लं की तुम्हाला मिळणार आहे सात्विकता, हे किती सुंदर शब्दात वर्णन केलेलं आहे. हे सगळं आचरणात आणणं हे फार महत्वाचं आहे. आणि खूप खूप वेळ लागेल हो, खूप टप्प्याटप्प्याने जातोय, पण ऍटलीस्ट वी आर फॉर्च्युनेट टू बी इन दिस असोसिएशन. वी आर फॉर्च्युनेट इनफ की आपल्याला हे मिळालंय, आणि आपल्याला हे ज्ञान मिळालंय, की भगवंतांनी निवडलेलं आहे आणि आपल्याला हे ज्ञान मिळतंय. आणि हे आपण म्हणजे ही प्रीचिंग करण्याचं सुद्धा संधी मिळाल, मला ज्ञान पोहोचवता येते प्रत्येकापर्यंत, हे कुठेतरी संधी आहे. आणि म्हणूनच ते जास्तीत जास्त जितकं तुम्ही म्हणाल ना आता, की म्हणून भागवतम ऐका, की प्रभूजींचा आता आहेच क्लास, तर तसं नक्की, म्हणजे या सगळ्या गोष्टी संलग्न आहेत. आणि पुढच्या टप्प्यावर लगेच घ्या, 18वा अध्याय झाला की लगेच पुढच्या टप्प्यावरती या. अन्वय माताजी आयदर किंवा कार्तिकी माताजी दोन्हीमध्ये मी, सॉरी, तुम्ही तिघीही जॉईन होऊ शकता, चौघी. तुम्ही, पुष्पलता माताजी, मीनल माताजी, विमल माताजी, तुम्ही चौघी तिथे योजना रजिस्ट्रेशन. माताजी, कालचं तुमच्या आवाजातलं टाका ना, तुमच्या आवाजात रेकॉर्डिंग करून. काल त्यांनी आम्ही केलं ब्रह्मसंहितेतलं नाहीये मी करते. काय काय झालं? ते? आम्ही केलं नाहीये, मला ऍक्च्युली आज वेळ नाही मिळाला. आज गेले होते, बर बर, शनिवार आहे ना, ते होईल, सेक्शन्स असतात. वेळ होईल तेव्हा करा. कशाचं हो? हो. ब्रह्मसंहिता. अच्छा, बरं. खूप नक्की गोड म्हणा, आवाज आहे त्यांचा, त्याच्यात छान म्हटलंय त्यांनी. म्हणा म्हणा माताजी, पाठवा नक्की ग्रुपवर. हो, पाठवते पाठवते माताजी. ते हो, त्यांना म्हटलं तुम्ही तुमच्या आवाजात रेकॉर्डिंग करून पाठवा. येस येस, नक्की पाठवा, ग्रुपवर पाठवा. आणि आता कसं झालंय ना माताजी, जसं तुम्ही म्हणता की भक्तांचा सत्संग ना, आता यांची तुमची यांची म्हणजे मीनल माताजी आहेत, परत ज्या ज्या आहेत आपल्या ग्रुपला, असं म्हणजे रोज कधी भेटतोय असं होतं, की कधी एकदा म्हणजे एकदा भेटतो ओढ असं. लागते अशी, ओढ आता लागते. हा, ओढ म्हणजे लागते. मला क्षमस्व ऍक्च्युली, आणि काही कारणामुळे मध्ये नाही घेतला गेला, पण पुढच्या आठवड्यात आपण दोन्ही दिवस भेटू बहुतेक, मंगळवार आणि शनिवार. आपण 18वा अध्याय पूर्ण होईल आपला पुढच्या आठवड्यात, त्यामुळे पुढच्या आठवड्यात आपला पूर्ण होईल वर्ग. पण निश्चित हा. हा प्रवास खंड नका पडू देऊ, हा प्रवास असाच चालू ठेवा. मी कदाचित तिसरा, मी पण तिसरा टप्पा सुरू करेन. तर नक्की तिसऱ्या टप्प्यावर पुन्हा लगेच या, जिथे तुम्हाला नंतर चौथा आणि 5व्या टप्प्यावर पुन्हा भगवद्गीता शिकायची आहे. तर आपण तोही लवकरच टप्पा सुरू करतोय. तर निश्चितच काळजी नका करू, म्हणजे हे असंच प्रवास सुरू ठेवा. आणि ही जी ओढ आहे ना, ही कायम ठेवा अशीच, की तीच आपल्याला आध्यात्मिकता वाढीस लावण्यास मदत करेल, नाही का? हो हो. तर हो. नक्की नक्की प्रयत्न करा. मी आणि रेकॉर्डिंग, माताजी ते हा, थांबवा. हा, एक मिनिट.